आणि त्याचा आजचा दुसरा आठवडा आहे. आठवड्यातला दुसरा दिवस आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही या कामकाजामध्ये 100% आपलं योगदान पण आणि आम्ही आमचं सहकार्य देखील आपल्याला देतो आहोत. आज आपल्या देशाचे चीफ जस्टिस सरन्यायाधीश आपल्या या विधिमंडळाला भेट देण्याकरता येणार आहेत आणि आपण त्यांच्या सत्काराचं आयोजन देखील केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी देखील होणार आहोत. परंतु या निमित्ताने एक विषय माननीय मुख्यमंत्री महोदय मी मांडायला उभा आहे. आपण तो ऐकून घेतला पाहिजे, आपण गांभीर्याने त्याच्यावर विचार केला पाहिजे. आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्ष नेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाही आहे. खरं तर आपण खूप सर्वजण सौदार्य वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत 10% सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेचे अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता. त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे. भास्करराव जाधव साहेब, प्लीज असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. असं नाही चालणार. मी विनंती केली, आपण माझं ऐकून घ्या. अध्यक्ष मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? असं चालणार नाही, असं चालणार नाही. माझं ऐकून घ्या. आपण भास्करराव, मी अध्यक्ष महोदय, भास्करराव, मी आपल्याला विनंती करतो की हा मुद्दा जो आपण मांडताय काय हरकत नाही मांडायला, अध्यक्ष परमिशन त्यांच्या हातात आहे. पण मी अशी विनंती करतो की प्रश्नोत्तराचा तास करू. एकच आपल्या भूषण गवई साहेबांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तो करू आणि त्यानंतर मी पण अध्यक्षांना विनंती करतो की भास्कररावांना म्हणणं मांडण्याची परवानगी आपण द्यावी आणि त्याच्यावर योग्य जी काही चर्चा करून निर्णय करायचा तो करावा, अशी माझी आपल्याला. मी आपल्याला बोलायची संधी देतो, परंतु एक गोष्ट रेकॉर्डवर आणणं अत्यंत आवश्यक आहे. एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत. या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात. या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे. त्यानंतर सभागृहात या विषयाची चर्चा करणं कितपत योग्य आहे, प्रथा परंपरेसाठी हे आहे का, मला वाटत नाही हे योग्य आहे. अध्यक्ष महोदय, मी हेच सांगत होतो आपल्याला, मी हीच विनंती करण्याकरता उभा आहे. मी आपल्याशी वाद घालण्याकरता उभा नाहीये की आम्ही आपल्याला येऊन तिन्ही पक्षाचे आम्ही प्रमुख पदाधिकारी येऊन आपल्याला भेटलो, आपल्याला आम्ही पत्र दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. शेवटी सनदशीर मार्गाने हा विषय सुटावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. BSc मध्ये हा विषय आमच्या सहकार्याने काढला. अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आता 1 मिनिटात सांगितलं तर 1 सेकंदात आम्ही बसतो. नपेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत. अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे. सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी हा निर्णय घ्या. आज या सभागृहात जो ऐकून तर घ्या. बसा जाधव साहेब, बसा. आता पुढे जायचंय, थांबा. सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज जो मुद्दा सभागृहात मांडलेला आहे तो माझ्या विचाराधीन आहे. मी लवकरात लवकर सगळ्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून, प्रथा परंपरेचा विचार करून लवकरच निर्णय घेईन. चला पुढे जाऊ.
चला विरोधी पक्ष नेत्यामध्ये देण्याची प्रथा आहे. हल्ली हल्ली आप सरकार दिल्लीमध्ये होतं, 67 आमदार आप सरकारचे होते, 3 भाजपाचे फक्त होते, तरी सुद्धा भाजपाला विरोधी पक्ष नेते चला, आम पुढे जाऊया. पक्षानं दिलेला आहे. प्रश्न उत्तरे. अध्यक्ष महोदय, मुख्य न्यायाधीश येणार आहेत, त्यांचं स्वागत करायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. पण सभागृहाने त्यांचं स्वागत करताना, विधिमंडळाने स्वागत करताना महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या परंपरेत देशाच्या विधानसभेचा विरोधी पक्ष नेताच नाही अशी परिस्थिती असणं योग्य नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की लवकरात लवकर, तुमचा उद्देश आहे, तुम्हाला करायचंच आहे, पण किती 6 अधिवेशन होत जयंत पाटील आली. साहेब. माझी विनंती आहे, ठीक माझी आहे, विनंती आहे की मी काय तुम्ही आपल्याला वेगळं सांगू इच्छित नाही. जो विषय मी मान्य आहे. आता माझं भास्कररावांच्या एकच वाक्य आहे, निवेदनावरती माझी मांडला, एकच विनंती आहे की तुम्ही ह्या आज करा, उद्या करा, पण किती काय विचार तुम्ही करता आणि इतका विचार करून निर्णय होत नाही, याचा महाराष्ट्राला अचंबा आहे. मी विचार करून निर्णय केल्यानंतर तो निर्णय सहजासहजी बदलला जात नाही, याचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आता पुढे जाऊ. चला चला, प्रश्न उत्तरे. प्रश्न क्रमांक 1. प्रश्न नाही ना, आता बस झालं, आता बसा. प्रश्न क्रमांक 1. चला, असं नाही चालत. तुम्हाला संधी दिली, किती वेळा चालवणार आपण हे? बसा. प्रश्न क्रमांक 1. नाही, अध्यक्ष महोदय, हे लवकरात लवकर झालं पाहिजे ही भावना असणं ठीक आहे, इथे मांडलं हे ठीक आहे. आत्ताच करा असं कसं म्हणता येईल? असं कसं म्हणता येईल? किंवा जयंतराव, तुम्ही आत्ता या क्षणी तारीख सांगा, असं कसं म्हणता येईल? असं नाही म्हणता येणार ना. तयार असं होतंय. फक्त तुमच्या मनात आहे. मला वाटतं हा जन- अध्यक्षांचा जनतेला- अवमान होतोय. सगळ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की अध्यक्ष निष्पक्ष आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, फक्त तुमच्या मनात काळबेर आहे. चला पुढे जाऊया. नाही पण चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 1. जामसुदकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, निर्णय घ्यायच्या होती. झालं आता, किती महोदय, निर्णय बोलणार? घ्या. सगळे बोलले ना. प्रश्न उत्तर घ्यायची नाही आहेत का? प्रश्न क्रमांक 2. अहो, 1 नंबर बोला ना. प्रश्न क्रमांक 2. बोला. अध्यक्ष महोदय, आज आपण सर्वजण महाराष्ट्राचे सुपुत्र देशाचे सरन्यायाधीश यांच्या सत्कारासाठी आपण सर्व उत्सुक आहोत. बसून घ्या. आणि उभं राहून नको ऐकूत, बसून ऐका. अध्यक्ष महोदय, एक भूषणावह अशी गोष्ट आज या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये, एक ऐतिहासिक हा एक सोहळा या ठिकाणी आपण आपल्या संमतीनं, आपल्या परवानगीनं होतो आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की ज्यावेळेस असे सोहळे होतात त्यावेळेस त्या मंचावर विरोधी पक्षनेता असलं तर ते लोकशाही परंपरेला एक अभिमान आणि स्वाभिमानाची गोष्ट ठरते. बिना विरोधी पक्षनेत्यांनी अशा पद्धतीनं ते खुर्ची रिकामी ठेवणं हे योग्य वाटतं का, याचंही उत्तर कदाचित आपण देऊ शकाल किंवा देणार नाही. परंतु आज मात्र इतके दिवस होणे, सगळ्या प्रथा परंपरेला बाजूला सारून विरोधी पक्षनेतेपद होत नाही किंवा ती खुर्ची खाली ठेवली जाते, हे किती काळ चालणार आहे? शेवटी या दोनही बाजू, सत्ता आणि विरोधी, या दोनही बाजू व्यवस्थितपणे या सभागृहामध्ये मांडल्या गेल्या पाहिजेत. सरकार काही विरोधकांचा दुश्मन नाही,
पण सरकार चुकत असेल किंवा सरकारला उपयुक्त सूचना असतील, या सर्वांसाठी ती खुर्ची अत्यंत महत्वाची आहे, पण आपण ते करत नाही. त्यामुळे आज आम्ही असं ठरवलंय की आता आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांचं आगमन होत आहे, पण आता आम्हाला पायरीवर नाही, पण या सभागृहामध्ये तोपर्यंत तरी किमान आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भावना आहे. म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी बसण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आपण तातडीनं निर्णय घ्यावा ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे. मी तातडीने निर्णय घेईन. आता पुढे जाऊया आपण त्यासाठी आम्ही सर्व वॉकआउट करायचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. चला पुढे. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, मांडू ना पक्ष क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, काय एक मिनिट 8166 प्रश्न क्रमांक 1 वर बोलताय का? काय ते आमदार तिथे उपस्थित ठीक आहे, बोला. नाहीये, पण प्रश्न माझ्या क्रमांक 1 मतदारसंघातला बोला विषय आहे, बोला अध्यक्ष महोदय. बोला. साक्षी कांबळे म्हणून एक पीडित मुलगी आहे. हे खरं तर 3-4 महिन्याआधीचं प्रकरण आहे. तिची छेडछाड काढली आणि तिला मानसिक त्रास दिल्यामुळं विचारला ना प्रश्न विचार. 8166 बोललो पुकारला ना. त्यांनी पुकारला. तर त्या पीडित मुलीला 3-4 महिन्या पहिली तिने आत्महत्या केली आणि जी काही मला माहिती भेटली त्याच्यामध्ये त्या तपासामध्ये वरच्या सभागृहामध्ये सुद्धा ह्या विषयावरची चर्चा झाली होती आणि गृह खात्याने सुद्धा त्याच्यावरती गृहमंत्री साहेब आपण ॲक्शन सुद्धा त्याच्यावरती झाली. पण अडचण त्याच्यामध्ये एवढी झाली की 14 मार्चला हा गुन्हा झाला आणि मेमध्ये त्याला अटक झाली आणि या तपासामध्ये त्या पीडित मुलीला जो आरोपी होता अभिषेक कदम म्हणून त्याला वाचवण्याचं काम एक मुंबई रेल्वे कॉन्स्टेबल म्हणून शीतल कदम म्हणून त्या होत्या. तर त्याच्यावरती रेल्वे कर्मचाऱ्यांनी गृहमंत्री साहेब ॲक्शन घेतली, त्यांना सस्पेंड केलं. आपण फक्त लोकांची मागणी त्याच्यामध्ये एवढीच आहे की स्वप्नील राठोड म्हणून DYSP जे आहेत तर त्यांना या प्रकरणाचा चार्ज काढलेला आहे, पण लोकांची मागणी आहे त्याच्यामध्ये की त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ते सुद्धा सस्पेंड झाले पाहिजे. ठीक. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य संदीप क्षीरसागर यांनी सांगितल्याप्रमाणे बीड येथील KSK महाविद्यालयामध्ये सदर आरोपी आणि ही पीडित मुलगी त्या ठिकाणी शिकत होते आणि त्यांचे मग त्या ठिकाणी प्रेमसंबंध झाले. काही दिवसांनी मुलांनी त्या ठिकाणी लग्न करण्यास नकार दिला आणि नकार दिल्यानंतर ती मुलगी दुसऱ्या ठिकाणी राहायला लागली. तिच्या आईवडिलांनी तिच्या संमतीनं दुसऱ्या ठिकाणी तिचं लग्न जुळवून दिलं. परंतु पुन्हा एकदा ह्या आरोपीनं तिला मेसेज टाकले की तू माझ्याशिवाय असं कसं दुसऱ्यासोबत लग्न करू शकते, मी तुला पाहून घेईन वगैरे. हा तिला मानसिक त्रास व्हायला लागला म्हणून आई वडिलांनी तिला मामाच्या घरी त्या ठिकाणी शिफ्ट केलं. हे केल्यानंतर काही दिवसानं सततच्या मानसिक त्रासामुळे सदर पीडितेने आत्महत्या केली. तशा पद्धतीचा गुन्हा देखील दाखल झाला आणि त्या आरोपीला अटक देखील त्या ठिकाणी करण्यात आली. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 नुसार देखील कार्यवाही करण्यात आली. परंतु पुढे जाऊन त्याची कोर्टातून त्या ठिकाणी बेल झाली. आता आपण जो मुद्दा उपस्थित केला की दुसरी एक पोलीस कॉन्स्टेबल जी रेल्वेमध्ये काम करत होती, परंतु ही त्याची बहीणच होती, आरोपीची बहीणच आहे. सर्व पोलिसांनी तपासणी केल्यानंतर ह्या शीतल कदमनी कुठल्याही पद्धतीचा मेसेज किंवा त्या पीडितेला केला नव्हता. पीडितेकडनंच हिला फक्त एक मेसेज आलेला आहे की तुम्ही तुमच्या भावाला समजवा म्हणून. आणि त्यावेळेस त्या शीतल कदम नावाच्या मुलीनी, जी काही कर्मचारी आहे, तिने सांगितलं की याच्यामध्ये मला काही लेणं देणं नाही, मला काही करायचं नाही, तुम्ही तुमचं परस्पर त्या ठिकाणी पाहून घ्या. म्हणून तिची देखील कोर्टानं त्या ठिकाणी जमानत तिला देखील दिली आणि ती देखील आता मोकळी त्या ठिकाणी झालेली आहे. आता संबंधित तुम्ही जो एका अधिकाऱ्याचं नाव त्या ठिकाणी घेतायत, ह्या अनुषंगाने देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि योग्य ती कारवाई करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 2. क्रमांक 9269 वितरित केल्याप्रमाणे. मंत्री महोदय, आपल्या खात्याच्या निगडीत दापोडी जिल्हा पुणे येथील राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यशाळेमध्ये भंडारा खरेदीमध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. मागच्या वेळेस सुद्धा हा प्रश्न मी उपस्थित केला होता. माझी जे उत्तर आपल्याकडे दिलं आहे त्याच्यावरती माझी हरकत आहे.
माझा विषय आहे की या संदर्भातली सर्व चौकशी जी आहे अध्यक्ष महोदय, की अंतर्गत विशेष लेखापरीक्षण म्हणजे त्या खात्या अंतर्गतच त्याचं विशेष लेखापरीक्षण करत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये, की जे कुणी ह्याचे अहवाल देणार ते लेखापरीक्षणचे, हा अधिकाऱ्यांनी जो हा भ्रष्टाचार केला आहे त्या या भ्रष्टाचारामध्ये आहेत, ते कसे ह्याचा अहवाल तिथं देतील? त्यांचे उत्तर पूर्ण गोल त्यांनी मागच्या वेळेस पण दिलंय, यावेळेस पण दिलंय. पूर्णपणे सभागृहाची ते दिशाभूल करतात. माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की, आणि माझा प्रश्न पण हा आहे स्पेसिफिक, की या संदर्भात प्रधान महालेखापाल यांच्या मार्फत विशेष लेखापरीक्षण आपण लावणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री संदीप क्षीरसागर यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, 2020 साली ज्यावेळेस ह्या भंडार खरेदीमध्ये गैरव्यवहार झाल्याचे निदर्शनास आले, त्यावेळेस ती चौकशी करण्यात आली. आणि चौकशी करत असताना जवळजवळ 22 कर्मचारी आणि अधिकारी त्यामध्ये दोषी असल्याचं सिद्ध झालं. त्यापैकी 15 कर्मचारी आणि अधिकारी हे कार्यरत होते, परंतु 7 अधिकारी आणि कर्मचारी हे रिटायर्ड झाले होते, त्यामुळे त्यांची चौकशी त्यावेळेस करता आली नाही. परंतु ह्या 15 अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली. 15 अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आल्यानंतर ते दोषी आढळले. अँटी करप्शन ब्युरोनं त्यांच्या चौकशीची जेव्हा मागणी महामंडळाकडे केली तेव्हा त्यांनाही परवानगी देण्यात आली. आणि जो खरेदीमध्ये गैरव्यवहार झाला होता त्या मोबदल्यामध्ये ह्या 15 अधिकाऱ्यांच्या मासिक वेतनातून 10% रक्कमही घेण्यात आली. ही वस्तुस्थिती आहे की त्यावेळेस अंतर्गत तपासणीनुसार त्यांची तपासणी करण्यात आली. परंतु जर शक्य असेल आणि जर सन्माननीय सदस्यांची मागणी असेल तर राज्याच्या महालेखापालाकडे सुद्धा आपण त्या संदर्भातला चौकशी करण्याची विनंती महामंडळाच्या माध्यमातून करू. त्यामध्ये काय साहेब, जे अधिकारी आहेत, जसं आपल्या निदर्शनात आलं की ज्यांनी हा भ्रष्टाचार केलाय, आपण जर हे विशेष लेखापरीक्षण जर लावलं तर निश्चितपणे जो काही भ्रष्टाचार, हजारो कोटीचा भ्रष्टाचार ह्याच्या समोर आलाय, तो निश्चितपणे सर्वांच्या लक्षात येईल. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये जर दोषी आढळतात ताबडतोब त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 7145. वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, मी फार स्पेसिफिक परळी वैद्यनाथ थर्मल पॉवर स्टेशनच्या 1, 2, 3, 4, 5 संचाच्या आणि चालू असलेल्या 6, 7, 8 या संचा बाबतीत प्रश्न विचारले होते. अध्यक्ष महाराज, पहिल्याच प्रश्नात असं सांगितलं गेलंय उत्तरामध्ये की 9वा संच याची कुठेही केंद्राकडे परवानगी मागण्यात आलेली नाही किंवा याबाबत कसलाही नवीन संच चालू करण्याच्या बाबतीत शासन स्तरावरती कारवाई नाही. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस संच क्रमांक 1, संच क्रमांक 2, संच क्रमांक 3, संच क्रमांक 4, संच क्रमांक 5 ह्यांची मर्यादा संपल्यामुळं स्क्रॅपमध्ये टाकले, त्याच वेळेस MERCने 9वा संच देण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र निर्मितीला सुचवलेलं होतं. त्यामुळं आमची मागणी आहे की 5 संच बंद झाले, त्यामुळं अप्रत्यक्षपणे परळी वैद्यनाथ आणि परिसरातल्या अगदी गंगाखेड असेल, सोनपेठ असेल, या सगळ्या परिसरामध्ये जो अप्रत्यक्ष रोजगार होता त्याच्यावरती फार मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळं 9व्या संचाची या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि 9वा संच देताना जे उत्तरामध्ये दिले गेले की पाणी नाही आहे. अध्यक्ष महाराज, लोणी सांगवी हे बॅरेज झालं, या बॅरेजवरून थर्मल पॉवर स्टेशनला पाणी आणण्यासाठी हे बॅरेज झालं. हे बॅरेज 2008ला मंजूर झालं. आत्ता 15-20 दिवसात त्याचं काम पूर्ण होईल. ते पाणी सुद्धा या ठिकाणी थर्मल पॉवर स्टेशनला मिळेल. आत्ता 17 LMT पाणी अगदी काही दिवसामध्ये जे नगर परिषदेचा सेवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे त्या प्लांटमधून सुद्धा वापरण्यासाठी थर्मलला पाणी मिळू शकतं.
दुसऱ्या ह्यांनी उत्तरामध्ये दिलंय की कोळसा महाग पडतो. तर यामध्ये माझी एवढीच विनंती आहे की जसं इतर थर्मल पॉवर स्टेशनला WCL कडनं आणि MCL कडनं कोळसा घेतला जातो, तसाच परळी औद्योगिक केंद्राच्या संचासाठी कोळसा जर घेतला तर ते कोळसा सुद्धा स्वस्त पडू शकतो. त्यामुळं 9वा संच सुद्धा फिजिबल आहे. तुम्हाला जागा घ्यायची गरज नाही, कारण 6वा, 7वा आणि 8वा संचाची भूसंपादन करत असताना 9व्या संचासहित भूसंपादन केलेलं आहे. त्यामुळे तिथला EPC असेल, तिथं वॉटर प्रोसेस असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज जागा उपलब्ध आहे. त्यामुळं एकीकडं 5 संच बंद करत असताना MERCने न्याय द्यावा त्या भागासाठी म्हणून 9वा संच मंजूर केला. तो आज कुठेही शासन स्तरावरती मंजुरीसाठी नाही. त्यामुळं 9वा संच मंजूर करावा ही माझी पुन्हा एकदा या ठिकाणी सदनामध्ये आपल्या मार्फत मागणी आहे. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की या जागेवर आम्ही सौर ऊर्जा करू. अध्यक्ष महाराज, जे 5 प्लांट आज निष्कासित करण्यात आले त्या 5 प्लांटची जागा फक्त 78 हेक्टर आहे. त्यातली 30 हेक्टर जागा ही एक शरायू नावाच्या कंपनीला, म्हणजे निर्मितीच्या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प करते आहे आणि त्या कंपनीला 30 हेक्टर दिली. त्या 30 हेक्टरवर ते फक्त 20 मेगावॉट वीज निर्मितीच करणार आहेत. म्हणजे एकीकडे आम्ही 650 मेगावॉटचा 9 क्रमांकाचा संच, ज्याची आज शासन स्तरावर कुठल्याही प्रकारे मान्यता देण्याची तयारी नाही, ते गमावला. आणि दुसरीकडे मात्र सौर ऊर्जेच्या बाबतीतही आमच्यावरती जागा असताना अन्याय होतोय. अध्यक्ष महाराज, आज हजारो एकर जमीन ही निर्मितीची परळी आणि परळी परिसरामध्ये थर्मल पॉवर स्टेशनसाठी घेतलेली आहे. जमिनीचा खर्च नाही, पाण्याचा खर्च नाही, खर्च आहे कोळशाचा. त्यामुळं याबाबत या 9व्या संचासोबत उर्वरित जमीन जी आहे, ज्याला 1 रुपया सुद्धा खर्च लागणार नाही, त्या जमिनीवर सुद्धा सोलार उभं करावं ही एक विनंती आहे. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला स्पेसिफिक सांगतो की आज 6, 7, 8 सुद्धा जो संच चालू होतो, वर्षातून किती दिवस चालू होतो हे आपल्याला माहिती, कारण हा MOD मध्ये आहे. आता MOD मध्ये गेल्यामुळं स्वाभाविकच ज्या वेळेस आमचा नंबर लागेल त्यावेळेस आमचा थर्मल चालू होतो. अशा परिस्थितीमध्ये परळी औद्योगिक विद्युत केंद्राचे हे तिन्ही संच MOD मधून काढावेत ही माझी विनंती आहे. हे माझं अपील सुद्धा MERC मध्ये या ठिकाणी चालू आहे. जर आपल्या निर्मिती विभागाने याबाबत पॉझिटिव्ह से दिला तर MOD मध्ये परळीचं थर्मल पॉवर स्टेशन सुद्धा त्यातनं निघू शकतं आणि 12 महिने ते चालू शकतं, पूर्ण क्षमतेने चालू शकतं. या 3 प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महाराज या ठिकाणी पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य धनंजय मुंडे साहेबांनी जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, मुळामध्ये पहिल्यांदा मी आपल्या मुंडे साहेब लक्षात आणून देतो की MOD म्हणजे मेरिट ऑर्डर डिस्पॅच हे कोणाच्या हातात नाही आहे. हे पूर्णपणे ही कम्प्युटराइज सिस्टीम आहे आणि या सिस्टीममध्ये त्या क्षणी ज्याची वीज स्वस्त असेल, म्हणजे आपले ज्यांच्याशी PPA झाले अशा प्रायव्हेट माणसाची वीज जर आपल्यापेक्षा स्वस्त असली तर तीच आपल्याला घ्यावी लागते आणि हे ऑटोमॅटिक आहे. याच्यामध्ये कुठलाही म्हणजे याची वीज बंद कर, याची वीज घ्या असं काही नाही आहे. त्यामुळे मेरिट ऑर्डर डिस्पॅचमध्ये असा नियम आहे की जी वीज ज्यावेळी स्वस्त असेल त्यावेळेस ती घ्यावी लागते. आता आपण जर इथला विचार केला तर आता आपला जो 8वा संच आहे, या 8व्या संचालाही आपल्याला लिंकेज नाही आहे, ब्रिज लिंकेज आहे. 2 प्रकारचे लिंकेज असतात, एक लिंकेज असतं, दुसरं ब्रिज लिंकेज असतं. लिंकेजमध्ये आपल्याला लिंकेज कोल हा स्वस्त मिळतो. ब्रिज लिंकेजमध्ये जवळपास बाजारभावाने आपल्याला तो घ्यावा लागतो. त्याच्यामुळे त्याची किंमत ही फार जास्त होते. आज आपण जर बघितलं तर आहे अस्तित्वातले जे संच आहेत तेच MODमुळे आपल्याला ॲव्हरेज 30% बॅकडाऊन करावे लागतात. 30%, कधी कधी तर 50% बॅकडाऊन करावे लागतात. ते बंदच ठेवावे लागतात आपल्याला, कारण ते MODत बसतच नाही. मुळामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कोळशाचे दर, ट्रान्सपोर्टेशनचा दर, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर नॉर्मली फक्त पीक अवर्स जे असतात त्या पीक अवर्समध्येच इथली वीज ही MODमध्ये बसते, बाकी वेळेस ती बसत नाही. आणि म्हणून आपण जे सांगितलं त्या संदर्भात इथे 9वा संच तयार करण्याच्या संदर्भात आम्ही त्याचं पूर्ण अवलोकन केलं. ते अवलोकन केल्यानंतर हे लक्षात आलं की इथे संच केला
त्याला कोल लिंकेज नाही. ब्रिज लिंकेज घ्यावं लागेल. ब्रिज लिंकेज घेतलं तर तो किमान 60% दिवस एमओडीत बसणार नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्यावर परतावा तर सोडाच, पण त्याच्यावर जो आपला खर्च होईल तो खर्च देखील म्हणजे काढणं आपल्याला कठीण जाईल. आणि म्हणून हा प्रश्न आहे की शेवटी MERCनी रेग्युलेशन देताना आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला त्यावेळी ज्याची वीज सगळ्यात स्वस्त असेल ती खरेदी करावी लागेल. आणि त्या एमओडीत आता 8वा बसत नाही, 7वा बसत नाही, 6वाही बसत नाही आहे. आणि आपण अजून एक जर नवीन तिथे करायला गेलो तर आपल्या संपूर्ण ही जी काही डिस्ट्रीब्युशन कंपनी आहे ती लॉसमध्ये जाईल. आणि प्लस वीज वापर न करता देखील आपल्याला माहिती आहे की वीज वापर केला नाही तरी त्याचे चार्जेस द्यावेच लागतात आपल्याला. त्यामुळे ते चार्जेस आपल्याला द्यावे लागतील, मोठं नुकसान होईल. आणि या चार्जेसचे पैसे कोणावर बसतील? महाराष्ट्रातल्या सगळ्या कन्झ्युमरवर बसतील. आणि म्हणून काहीतरी अल्टरनेट विचार आपण त्या ठिकाणी करू. निश्चितपणे तुम्ही सांगताय जागा आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा काय अल्टरनेट विचार करता येईल याचा आपण विचार करू. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला हा 9वा संच करणं हे फिजिबल वाटत नाही. अध्यक्ष महाराज, अतिशय चांगलं उत्तर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलं. मी बोलत असतानाच सांगितलं होतं की परळी औक्षणिक विद्युत केंद्र हे MOD मधून काढावं लागेल. याचा अर्थ महाराष्ट्रात कुठलंच थर्मल पॉवर स्टेशन MOD मधून काढलं नाही का? काढलं. नाशिकचं थर्मल पॉवर स्टेशन हे MOD मधून काढलेलं आहे. आज मी आपल्याला दोन गोष्टीचे, जसे आपण सांगितलं की 9वा संच उभा राहिल्यानंतर निर्मितीचं कसं नुकसान होईल, तसं मी आपल्याला 2 मिनिटांमध्ये आपल्याला सांगतो की 9वा संच उभा केल्यामुळं आणि 6, 7, 8 हे 3 संच MOD मधून काढल्यानंतर तुमच्या निर्मितीमध्ये निर्माण झालेल्या विजेचं आणि ज्यावेळेस आपण ट्रान्झिट करतो, वितरित करतो, हा वितरणाचा जो लॉस आहे तो कमी करण्यासाठीच परळीचं थर्मल पॉवर स्टेशन त्या सेंटरला ठेवलं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कोळसा, आता मी आपल्याला सांगितलं की MLC कडनं आणि KLC कडनं आपण जर कोळसा घेतला तर तो स्वस्तात पडेल. आणि आज आपण, माझी विनंती आपल्याला, मी या सदनात माननीय अध्यक्ष महोदयांच्या समोर विनंती करतो की आपण एकदा या सर्वच कोळशाच्या रूट चेक करा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की कोळशाच्या दरापेक्षा ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जसं आपण म्हणतात तसं जास्त आलेली. का तर रूटच तसे आहेत त्या रेल्वेची, त्यामुळे स्वाभाविक कोळसा महागच येणार. इथं फायदा एवढाच आहे की तुम्हाला नवीन जमीन खरेदी करायची नाही. इथं फायदा एवढाच आहे की इथं पाण्याची व्यवस्था आहे. इथं फायदा एवढा आहे की पहिले 3 संच चालू आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहे की परळी थर्मल पॉवर स्टेशन MOD मधून जर काढलं तर पॉवर ग्रीडवर येणारा लोड अनलोड होताना जे काही शटडाऊन होतं त्याचं रोज 200 ते 300 कोटी रुपयाचं नुकसान या ठिकाणी आपलं होतं, हे मी जबाबदारीपूर्वक सांगतो. म्हणून माझी विनंती आहे सहानुभूतीपूर्वक की आपण एकीकडे 9वा संच मान्यता करण्यासाठी आपण एक त्याच्यावरती कमिटी बसवा, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आम्ही MOD मधून काढा म्हणत नाही, आम्ही MERC कडे अपील केलं आहे. परळी वैद्यनाथाच्या नगरीतील काही जबाबदार नागरिकांनी अपील केलंय. ते अपील केल्यावर त्यातून एवढंच आम्हाला पाहिजे की MOD मधून आपण काढा आणि त्याला से आपल्याकडे की ह्या 4 गोष्टी केल्यानंतर ते MOD मधून निघू शकतं. MERCची तशी मानसिकता होऊ शकते. आपण जर प्रयत्न केला तर एवढा एक आश्वासक शब्द परळी वैद्यनाथ नगरीच्या आणि परिसराच्या, ज्याच्यावरती 15,000 लोकांचं पोट आहे, त्या प्रकल्पाच्या संबंधात आपण सकारात्मक राहावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. माननीय मुंडे साहेब, पुन्हा आपल्याला मी सांगू इच्छितो की MODतनं काढणं हे राज्य सरकारच्या हाती नाही आणि ते MERCच्या हाती नाही. जसं आपण सांगितलं की नाशिक MODतनं बाहेर काढलं, नाशिक MODतनं बाहेर काढलेलं नाही. उलट अनेक वेळा तर आपले जे कोळशाच्या जवळचे आहेत, म्हणजे कोराडी असेल किंवा चंद्रपूर असेल, अशी आपल्यावर स्थिती येते की कधी कधी आपले जे PPA आहेत त्याची वीज त्याच्यापेक्षा स्वस्त होते आणि काही काळ 10% आपल्याला ती पण बंद करावी लागतात. आता ही प्रोसेस जी आहे ही कोणाच्या हातातली प्रोसेस नाही आहे. आपला लोड डिस्पॅच सेंटर जे आहे ते लोड डिस्पॅच सेंटर, आपला जो काही PPA आहे तो PPA
या सगळ्याची एक ऑटोमेटेड प्रोसेस आहे. त्यामुळे कुठल्याही आवरली बेसिसवर जी सगळ्यात स्वस्त वीज आहे ती आपल्याला घ्यावी लागते, जी सगळ्यात स्वस्त आहे. आणि हा प्रॉब्लेम आहे की याची वीज ती स्वस्त होऊ शकत नाही, कारण आपण किती रॅशनलाइज केलं तरी परळी आपलं अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी कोळसा दुरूनच आणावा लागतो, याच्या आसपास कुठे कोळसा नाही, त्यामुळे तो दुरूनच आणावा लागतो. आणि म्हणून इथला हा प्रॉब्लेम आहे. आपण जसं म्हटलं, आपण हा का ठेवलेला आहे, तर पीक लोडच्या वेळी आपल्याला जेव्हा आवश्यकता असते त्यावेळी आपलं लोड डिस्ट्रीब्यूट करण्याकरता आपण हा ठेवलेला आहे. त्यावेळेस आपण चालवतो, कारण त्यावेळेस तो एमओडीत बसतो, बाकी वेळी तो एमओडीत बसत नाही. आता एक्झिस्टिंग 3 आपले संच हे एमओडीत बसत नसताना 4था संच जर आपण त्या ठिकाणी केला तर तो 4था संच कसा बसेल हा प्रश्न आहे. तथापि आपण जे या ठिकाणी मांडलेलं आहे, मी नक्की या संदर्भात एक बैठक घेईन. आपले काही अजून मुद्दे त्यात असतील एमओडीतनं बाहेर काढण्याच्या संदर्भात, तर ते मी ऐकून घेईल. आणि जरूर म्हणजे याच्यामध्ये राज्य सरकारचा प्रेस्टिज इश्यूही नाही, विनाकारण नाकारण्याचं कारणही नाही. मार्ग निघाला तर मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू. आत्ता तरी एमओडीतनं तो बाहेर निघत नाहीये, म्हणून आमच्यासमोर प्रश्न आहे की जी हजारो हेक्टर जमीन भूसंपादन केलेली कधी 72-75ला, ती जमीन आज बॅरल आहे. त्या जमिनीवरती आज आपण जर सोलारचे प्रकल्प उभे केले तर त्यातनंही वीज निर्मिती मिळू शकते, ती स्वस्त दरात मिळू शकते. ते तर आपण आज त्या प्रकल्पाला तरी सकारात्मक उत्तर द्यावं. निश्चितपणे तिथे सोलरचा प्रकल्प उभारण्यात येईल, 100%. बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. हा प्रश्न जरी परळीच्या औष्णिक विद्युत केंद्राबद्दल असला तरी नाशिक औद्योगिक प्रकल्प जो आहे, औष्णिक प्रकल्प, तो माझ्या मतदारसंघात आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती करू इच्छिते की सर्व पहिले आपले आभार व्यक्त करते की आपण एक अभ्यास कमिटी आपण स्थापन केली आणि नवीन संच उभारण्यासाठी तिथे प्रयत्न सुरू आहेत. तर माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ह्या समितीचा अहवाल हा आपल्याला किती वेळात मिळणार आहे आणि पुढे त्याच्यावर कशी कारवाई केली जाईल? मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की नाशिकलाही तोच प्रश्न होता एमओडीच्या संदर्भात. आपण नाशिकचा विचार जो करतो तो आयलँडिंग करता करतो, कारण मुंबईचं आयलँडिंग आपल्याला करावं लागतं. आणि आता मोठ्या प्रमाणात समजा वाढवणचं बंदर होणार आहे तर त्या ठिकाणी देखील विजेची आवश्यकता पडणार आहे. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपण समिती तयार केली आहे की त्या समितीच्या माध्यमातून आपल्याला काय उपाय करता येईल जेणेकरून एमओडीमध्ये बसून आपल्याला काही वीज निर्मिती करता येईल का, तर त्या संदर्भात ही कमिटी तयार करण्यात आलेली आहे. आत्ता नेमकं किती दिवसात कमिटी रिपोर्ट देणार मला कल्पना नाही, पण मी कमिटीला सांगेल 1 महिन्याच्या आत त्यांनी रिपोर्ट द्यावा. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8898. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की भविष्य निर्वाह निधीमध्ये काही कर्मचाऱ्यांची फसवणूक झाली आहे काय? खरं तर सर्वसामान्य माणसाला त्याची नोकरी गेल्यानंतर सन्मानानं जगता यावं याच्यासाठी केंद्र सरकारनं भविष्य निर्वाह निधी सुरू केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा तक्रारी कानावर येतात की भविष्य निर्वाह निधीमध्ये घोटाळे होत आहेत, त्याच्यामध्ये अडचणी निर्माण केल्या जात आहेत. अध्यक्ष महोदय, आपलं लक्ष वेधू इच्छितो की सर्वसामान्य कामगार जो परमनंट नाही आहे, ज्याला पुढं पेन्शन मिळणार नाही, त्याचंही आयुष्य सुखकर व्हावं याच्यासाठी भविष्य निर्वाह निधी अतिशय आवश्यक आहे. परंतु हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये उत्तरातच म्हटलं आहे की हे घडलंय, हे खरं आहे, मंत्री महोदयांनी उत्तरात दिलेलं आहे. पण याच्या व्यतिरिक्त जे असंघटित कामगार आहेत किंवा जे कंत्राटी कामगार म्हणून काम करतात त्यांच्या बाबतीत असं निदर्शनाला येतं की त्यांचा कामाला एक माणूस असतो प्रत्यक्ष जागेवर, पण तो कॉन्ट्रॅक्टर त्याच्या स्वतःच्या जवळच्या माणसाच्या नावावर PFचा नंबर काढतो, एक रजिस्टर्ड हे मेंटेन करतो, दुसरं रजिस्टर्ड ते मेंटेन करतो आणि कमीत कमी जो 1800 रुपये किंवा 12% जे भरायचे आहेत ते आपल्या जवळच्या माणसाच्या नावावर भरतो, त्या कष्टकऱ्याला मिळतच नाहीत. त्याच्यामुळं ही खरी तर PFमधली सगळी चाललेली परिस्थिती आहे. त्याच्यामुळं ही परिस्थिती रोखावी लागणार आहे.
कारण जरी हा सगळा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय असला तरी पिळवणूक महाराष्ट्रातल्या कामगारांची होते, असंघटित कामगारांची होते. त्याच्यामुळं याच्यावरती एक यंत्रणा आपल्याला उभी करावी लागणार आहे. त्यामुळं माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. एकूण किती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची फसवणूक झालेली आहे, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांची जी रक्कम त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे ती परत करण्यात आली आहे काय? जर नसल्यास तर अद्यापपर्यंत ती परत केली नसेल तर ती परत करण्याच्या दृष्टीनं आपलं शासन काय कारवाई करणार आहे, हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न जो आहे की सहकारी दूध महासंघातील आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांचे लाखो रुपयांची फसवणूक झाली असल्याने या प्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभाग CBI व भ्रष्टाचार विरोधी शाखा ACB यांच्याकडे दाखल केलेल्या FIR मध्ये निश्चित काय नमूद केलं आहे याची माहिती द्यावी. आणि चौथा माझा प्रश्न आहे, जर ही बाब भारत सरकारच्या अखत्यारीत आहे असं उत्तरात म्हटलं असलं तर ही बाब केंद्र सरकारच्या अखत्यारीत असली तरी हे जे आपल्या राज्यातले सर्व कर्मचारी आहेत यांच्या प्रकरणासाठी यांना न्याय मिळावा यासाठी राज्य सरकार केंद्राकडं पाठपुरावा करणार का? आणि त्याच्यासाठी आपण जे मी मगाशी म्हटलो की या फसवणुकी वारंवार होऊ नयेत यासाठी एखादी यंत्रणा किंवा अधिकारी आपण नेमणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य तुपे साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे तो जो डेअरीमधील जे हे आहेत त्यांचा तो हा खरा आहे. पण यामध्ये ऑलरेडी हे प्रकरण जे आहे ते भविष्य निर्वाह निधी म्हणजे PFचा असा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असल्यामुळे त्याच्यामध्ये ऑलरेडी भारत सरकारच्या विभागात संबंधित असल्यामुळे त्यामध्ये ऑलरेडी CBI आणि ACB मुंबई या दोघांनीही कारवाई केलेली आहे 18/3/2025 मध्ये आणि त्याच्यामध्ये FIR दाखल झालेला आहे आणि FIRच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाई होत आहे. त्यांनी जे विचारलं की काय कारवाई झाली आहे त्यामध्ये असं आहे की CBIने ऑलरेडी त्याच्यामध्ये ज्या तक्रार प्राप्त झाल्यापासून त्या तक्रारीच्या प्रमाणे FIR दाखल केलेली आहे. त्यामध्ये 4 लोकांचा नावाचा उल्लेख आलेला आहे. एक आहे मच्छिंदर जगन्नाथ पमणे, हा भविष्य निर्वाह निधीमधलाच अधिकारी आहे. दुसरा आहे दूध महासंघाचे 2 कर्मचारी होते, राजेश्वर उदावंता आणि गोकुल कुंजाळ म्हणून ह्या, आणि एक जो आहे अनआयडेंटिफाईड माणूस आहे त्याचं नाव कुठे आलं नाही, असे 4 लोक आहेत. याच्यातला चंद्रशेखर बुंदवांत जो आहे तो त्याने 3,53,000 रुपये व गोकुल गुंजाल याने 1,18,000 रुपये असे म्हणजे स्वतःच्या पत्नीच्या नावाने त्यांनी त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. पण त्यांच्यावर दोघांवरही गुन्हा झालेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये एकच आहे की राजेश्वर बुधवंत जो आहे तो त्याने VRS घेतला असला तरी त्याची DE आपण चालू केलेली आहे, त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. पण जो गोकुल गुंजाल आहे त्याचं निधन झालेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर आपल्याला म्हणजे आता CBI कारवाई करत आहे आणि त्यात CBI आणि हे करत असल्यामुळे आपल्याला खूप जास्त त्याच्यामध्ये इंटरव्हेन करता येत नाही. पण आपण PFला आणि ह्याला जसं आता मान्य सदस्यांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे आपण ऑलरेडी लेखी पत्र दिलं आहे की यापुढे कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा कोणी जर आमच्या कार्यालयातून किंवा डेअरीच्या याच्यातून जर कोणी आपल्याला अप्रोच होत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारची मदत आपण करू नये किंवा तसल्या पद्धतीचं, कारण जे काय असेल ते ऑफिशियल लेटर आम्ही काय दिल्याशिवाय त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू करू नये असं आम्ही दिले. महोदय, मंत्री महोदयांना तसा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे अधिकारी निलंबित केले का ज्यांनी हा पार केला? आणि दुसरा त्याच्याबरोबर सोलापूर जिल्हा दूध संघात देखील असाच प्रकार घडलेला आहे. जसं हा राज्याच्या याला घडला आहे तसा सोलापूर जिल्ह्याच्या तिथं देखील घडला आहे. त्याच्यावरती त्याची चौकशी झाली, 88 झाली आणि परत त्या ठिकाणी आपल्याकडनं त्याला खाली शहाजी पाटील नावाच्या एका अधिकाऱ्यानं ती परत चौकशी रद्द केली, संचालक मंडळ बरखास्त केलं होतं. आणि त्यात देखील असाच असताना सगळं होऊन परत आपल्या लेवलवरती मंत्रालयात आल्यानंतर आपण त्याची चौकशी रद्द करून खालच्या अधिकाऱ्यांनी रद्द केलं आणि परत संचालक मंडळ रिस्टोर झालं. हे जे प्रकार होत आहेत मग ह्याला आपण किती दिवस अशा अभय देणार? आपण अशा गोष्टी कशा करणार? मग भ्रष्टाचार होतोय, सिद्ध होतोय, चौकशी पूर्ण होते आणि परत सोलापूर जिल्हा दूध संघाचं संचालक मंडळ याच्यात दोषी आढळलं होतं. आपल्याकडनं परत आदेश गेले आणि परत ते त्यांना रिस्टोर करण्यात आलं
अशा प्रकार कधी थांबणार? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये बेसिकली PF ऑफिसला आम्ही ऑलरेडी आता पत्र दिले की जोपर्यंत ऑफिशियली आमच्याकडून कुठलेही पत्र आल्याशिवाय असं हे करू नये. आणि सोलापूरचा जो विषय निवडला ते दूध संघाला जो मान्यता आहे ती सहकार खात्याच्या माध्यमातून मिळालेली आहे. आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ती मान्यता दिलेली गेली नसल्यामुळे तो सहकार रिलेटेड थोडासा प्रश्न आपण सहकार मंत्र्यांशी तो विचारा. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी म्हटलं आहे की जवळपास 67 प्रकरणामध्ये 2,29 लाखाचा रुपयाच्या दाव्यामध्ये याच्या ठिकाणी हा गैरव्यवहार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण म्हटलं आहे की या ठिकाणी CBIच्या माध्यमातून या ठिकाणी चौकशी चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे म्हटलं आहे की त्यांना अटक झाली आहे का किंवा त्याच्यावर काय कारवाईचा FIR दाखल केला पण अटक झाली नाही आणि त्याच्यामध्ये आपण उत्तर दिलं आहे की एकाने विहारच घेतला आहे म्हणजे तो निकाल लागला, एकाचं निधन झालं म्हणजे आता कारवाई कोणावर करणार? म्हणजे आपण म्हटलं की मग निलंबनाची कारवाई करणार का? तर दोघांचं उत्तर दिलं, दोघांनी केलं आहे त्याच्यावर आपण असं म्हटलं आहे. परंतु मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की असे प्रकार घडू नये म्हणून शासन का केंद्र शासनाचे निधी योजना ही बरोबर आहे पण महाराष्ट्र शासनाची जबाबदारी म्हणून आपलं महाराष्ट्र शासन या ठिकाणी असे प्रकार घडणार नाही यासाठी काय उपाययोजना करणार आहे याचं उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्यांनी जो प्रश्न विचारला मी अगोदरच सांगितलं की ही CBIच्या माध्यमातून इन्क्वायरी चालू आहे. त्यामध्ये आपला रोल आहे आपण जी कंप्लेंट दाखल करायची ती कंप्लेंट दाखल केली आहे त्या पद्धतीने तीव्र कारवाई करावी म्हणून आहे. आणि ज्या व्यक्तीने VRS घेतला आहे त्याची पण DE चालू केली आहे, त्याच्यावरही गुन्हा दाखल होणार आहे. कोणालाही ह्याच्यामध्ये माफी मिळणार नाही एवढी आपण प्रिकॉशन्स घेतोय. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 5. विचारा. प्रश्न पुकारा पहिला. कोण जोरगेवार साहेब बोला. प्रश्न पुकारा. प्रश्न क्रमांक 5. ठीक आहे. 11,096 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, यामध्ये WCLच्या माध्यमातून जे कोळसा उत्खनन होते त्याच्यामुळे होणारं शेती पिकांचं नुकसान असा हा प्रश्न आहे. यामध्ये मंत्री महोदयांना विचारला गेला आहे की शेतपिकाचं नुकसान होते का, तर त्यांनी मान्य केलं आहे की शेतपिकाचं नुकसान होते. स्फोटामुळे ज्या तीव्रतेनं स्फोट केला जाता कोळसा उत्खननासाठी त्याच्यामुळे लगतची घरे लगतच्या जमिनी खराब होतात, हे खरं आहे का? यामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं की शेतपिकांच्या कोणतंही नुकसान होत नाही आणि हेही सांगितलं की शेतपिकाच्या नुकसानीचं कोणतंही अजूनपर्यंत धोरण ठरलेलं नाही. अध्यक्ष महाराज, असं कसं होऊ शकते? आपण हे तात्काळ धोरण ठरवलं पाहिजे की ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय ते धोरण ठरवणं आवश्यक आहे आणि त्याची नुकसान भरपाई काय आपल्याला शासनाला कृषी विभागाला द्यायची नाही आहे, ती WCLच्या माध्यमातूनच मिळणार आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये अध्यक्ष महाराज यांनी एक असं उत्तर दिलं होतं की 19 जानेवारी 2025ला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये काही कपाशीचे नमुने नेरी संस्थेकडे, मातीचे नमुने नेरी संस्थेकडे आणि कपाशीचे नमुने CIR COT प्रशिक्षण नागपूरला पाठवले आहे. त्याचा अजून अहवाल आलेला नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या नुकसानीसाठी मिळणाऱ्या भरपाईला एवढी दिरंगाई काही हे योग्य नाही आहे. म्हणून माझी अशी स्पेसिफिकली विनंती असणार आहे या ठिकाणी मंत्री महोदयांना की हे तपासलेल्या नमुन्याचा जो अहवाल आहे तो कधी येणार आहे, जो शेती पिकांचं नुकसान जे होते त्याच्याविषयीचं धोरण कधी ठरणार आहे आणि जे WCL जी चुकीची माहिती देत आहे की त्या ठरलेल्या मानकानुसारच ते स्फोट करतात. कधी जर पाहायचं झालं असेल मंत्री महोदय, आपण कधी त्या भागामध्ये या स्फोट होत असतानाचा पहा, म्हणजे अणुबॉम्ब फुटल्यासारखा 1-1 किलोमीटर उंचपर्यंत ती सगळे दगड जातात आणि WCL सांगते की या ठरलेल्या मानकानुसार स्फोट होतो, आजूबाजूच्या लगतच्या घरांना तडे जात नाही. याविषयीची पाहणी कधी करणार आहे ते स्पेसिफिकली आपण सांगावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड ही आपल्या केंद्र सरकारची संस्था आहे, कंपनी आहे आणि यवतमाळ जिल्ह्यात कंपनीच्या कोळसा खाणीमध्ये सुरक्षा निर्देशन, खार सुरक्षा निर्देशनालय नागपूर यांच्या देखरेखीखाली नियंत्रित स्फोट पद्धतीने त्या ठिकाणी ब्लास्टिंग केल्या जाते. कोळसा खाण नियमन 2017च्या नियम 196(3) मध्ये नमूद केल्याप्रमाणे कोणतेही गाव स्फोटकांच्या धोकादायक क्षेत्रात
म्हणजे 500 मीटरच्या बाहेर असलं त्या ठिकाणी पाहिजे. त्यामुळे कोळसा खाणीपासून 500 मीटरच्या आत एकही गाव अथवा एकही रहिवासी घर त्यामुळे तिथे नसल्यामुळे परिसरातील घरांना प्रचंड हादरे बसत असून भिंतीला तडे गेले अशी वस्तुस्थिती नसल्याचं वेस्टर्न कोलफिल्डने या ठिकाणी कळवलं आहे. परंतु जेव्हा जिल्हा कृषी अधीक्षक यवतमाळ यांच्या अहवालानुसार ज्या ज्या रोडवरून कोळशाची ने-आण होते, वाहतूक होते, त्या भागातली शेतीचं पीक त्या ठिकाणी खराब झाल्याचं त्या ठिकाणी निदर्शनास आलं. म्हणून याच्याबद्दलचा पंचनामे करून काही आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामार्फत तयार करण्यात आला आहे, तपासणीसाठी पाठवलं, काही नेरीकडे पाठवलं आपण. हा अहवाल अजून प्राप्त झाला आहे, पण लवकरात लवकर त्या ठिकाणी प्राप्त करून घेण्यात येईल. आणि प्रचलित नियमानुसार आपण वेस्टर्न कोलफिल्ड लिमिटेडकडून ज्या ज्या भागातलं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्या संदर्भात जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी यवतमाळ यांचे पंचनामे प्राप्त करून त्यांना नुकसान भरपाई त्या ठिकाणी देऊ. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी असं मोगम प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. नमुने पाठवले जाईल, त्याला मदत केल्या जाईल. एक माझी विनंती अशी आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमचे अनेक लोक WCL कोळसा उत्खननाचे जे जिल्हे आहेत त्याच्यानी बाधित असलेले लोक आहेत, ज्यामध्ये आशिष देशमुख भाऊ सुद्धा आहे. आमचं परवाच्या दिवशी चर्चाही झाली. माननीय मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आहे. याचा सगळ्यात मोठा कंझ्युमर आपल्या विदर्भातल्या कोळसाचा हा पॉवर प्लॅन्ट म्हणजे MSCB विभाग आहे. माझी या ठिकाणी एक विनंती असणार आहे की याच्या निमित्तानं अनेक वॉशरीज निर्माण झालेल्या आहेत. त्या वॉशरी शहराच्या मध्यभागी ज्या ठिकाणी शेती होते त्या ठिकाणी त्या कोळशाच्या उत्पादना पॉवर प्लॅन्टच्या पेक्षा जास्त, WCL पेक्षा जास्त या वॉशरीजच्यामुळं प्रदूषणाचे प्रश्न निर्माण झाले आहे. म्हणून माझी स्पेसिकली एक एवढी विनंती असणार आहे की WCLच्या कोळशा उत्खननाच्या संबंधीचे एक WCLच्या कोल इंडियाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत मुख्यमंत्री स्तरावर, मंत्री स्तरावर आम्हा सगळ्या जे बाधित आमदार जो भाग आहे त्या ठिकाणल्या लोकप्रतिनिधींसोबत एक बैठक लावावी एवढी विनंती आहे. आणि मंत्री महोदय, याच्यात काय एवढं रॉकेट सायन्स आहे का? नमुने तुम्ही 1 जानेवारीला पाठवता, 7 महिने तुमच्याकडे येत नाही त्याचा उत्तर. याच्यात काही मोठं सायन्स तर नाही आहे. गेल्या 1 महिन्यात 2 दिवसाचं काम आहे, कसं विचारलं तुमच्याकडून फॉलोअप होत नाही, म्हणून त्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नाही. आता मला स्पेसिफिकली एवढं सांगायचं आहे की मंत्री महोदय याविषयीची WCLच्या सोबतची बैठक लावणार आहेत का, आणि ती लावणार असेल तर केव्हा, आणि आम्हा सर्वांना जो बाधित क्षेत्र आहे, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, काही भंडाराचा भाग आहे, या लोकांना, अधिकाऱ्यांना आमच्या लोकप्रतिनिधींसोबत बैठक लावावी ही विनंती आहे. मंत्री महोदय सांगा ना. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जोरगेवार साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे या ठिकाणी वेस्टर्न कोल लिमिटेडच्या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये, तर याच्यामध्ये यापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातल्या अशा काही तक्रारी प्राप्त झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेनं अतिरिक्त मुख्य सचिव मुख्यमंत्री सचिवालय यांच्या अध्यक्षतेखाली एक 6 सदस्यांची समिती यवतमाळ जिल्ह्यासाठी या संपूर्ण नुकसानीच्या भरपाई कशा पद्धतीने द्यावी यासाठी गठीत करण्यात आलेली आहे 9 जून 2025ला. तर ही जी समिती यवतमाळ जिल्ह्यासाठी केलेली आहे त्याच धर्तीवर सन्मान्य सदस्य जोरगेवार साहेब सांगतात त्याप्रमाणे चंद्रपूर आणि गडचिरोली, नागपूर या 3 जिल्ह्यांसाठी सुद्धा याच धर्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एक स्वतंत्र समिती याच पद्धतीने तयार केली जाईल. या समितीला ह्या सगळ्या गोष्टी सन्मान्य सदस्यांनी ज्या सभागृहामध्ये आज उपस्थित केलेल्या आहेत त्या सगळ्या बाबींची नोंद घेऊन ही देखील समिती 3 महिन्यात या नुकसान भरपाई संदर्भात विभागाला अहवाल सादर करेल. समितीचा अहवाल सादर करताना सन्मान्य विधानसभा सदस्य ज्या त्या क्षेत्रातले आहेत त्यांच्या सूचनांचा देखील विचार करण्याचे आदेश त्या समितीला दिले जातील. तर प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8690 छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये शासनाने हे मान्य केलेलं आहे की जो काही प्रतिबंधात्मक काम करण्याचा निष्काळजीपणा उपकार्यकारी अभियंता तेलगाव आणि प्रधान यंत्रसंचालक तेलगाव यांना दोषारोपपत्र देण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या उपकेंद्राच्या माध्यमातून
जवळजवळ हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पंपाचं कनेक्शन देण्यात आलेलं आहे, परंतु नेहमीच हे उपकेंद्र कमी क्षमतेने चालतं आणि शेतकऱ्यांना जो काही 8 तास 10 तास विद्युत पुरवठा मिळायला पाहिजे त्याच्याऐवजी 3 ते 4 तास विद्युत पुरवठा मिळतो आणि त्यामुळं निश्चितपणानं या ठिकाणी अधिक कार्यक्षमतेनं प्रतिबंधात्मक कामं ही केली पाहिजेत, ज्याच्या माध्यमातून आपण जे काही दोषारोपपत्र दिलेलं आहे त्याच्या बाबतीत त्या उपकार्यकारी अभियंता आणि प्रधान यंत्रचालक यांच्यावरती काय त्यांना सेवेतून कमी करण्याच्या बाबतीत काय कारवाई करणार आहेत हे मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगावं. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे काही गोष्टी घडल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि तरी त्यांच्यावरती आता दोषारोप आपण त्यांना समज देण्यात आलेली आहे आणि जर आणखी निष्काळजीपणा दिसला तर निश्चितच त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. बोला. 690. काय करताय? काय हो, अध्यक्ष महोदय, मला 7व्या प्रश्नावरती बोलायचं हो, आहे ना? 7व्याच प्रश्नावरती चला नाव बोला. आहे. अध्यक्ष महोदय, महावितरणमध्ये माझे 2 विषय आहेत. महावितरणमध्ये कोणतीही म्हणजे काही जरी आपल्याला करायचं असेल तर RDCS स्कीमचं नाव पुढे येतं. एक तर RDCS स्कीममध्ये प्रस्ताव पाठवल्यानंतर लवकर मंजूर होत नाही आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत तर ते लवकर काम व्यवस्थित करत नाहीत. आता माझ्याकडे एक वर्क ऑर्डर आहे 15/9/2023ची. आरमाड केबल टाकायचं काम तिथे चालू आहे हायटेक कंपनीमार्फत, म्हणजे 2 वर्ष झालेलं आहे. वारंवार त्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतो, अधिकाऱ्यांसोबत त्याची बैठक घेतली, पण काय संगमताने अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर काम करतात हे कळत नाही. 2 वर्ष झालं तरी ते काम पूर्ण नाही आहे आणि काम चालू आत्ता केलं आहे अध्यक्ष महोदय. आणि जे पोल जे राहतात ते नवीन पोल आत्ताच तिथे पाडायला लागलेत. दुसरा विषय माझा की माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकरणं आहेत, जसे 11 KVचा विषय आहे, जुन्या तार बदलण्याचा विषय, पोल शिफ्टिंगचा विषय, गंजलेले पोलचा विषय, LT लाईनचा विषय आहे आणि पाली ते 33 KV स्टेशन हे मंजूर झालेले पण काम चालू झालं नाही. अंजनवतीमध्ये विद्युत भार वाढवायचा विषय हा दुसरा विषय. तर या संदर्भात पहिला विषय की माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ही हायटेक कंपनीचं जे काम चालू आहे आपण ह्याच्यावरती आपण चौकशी लावणार का? आणि दुसरा विषय, जे काही माझ्या मतदारसंघामधले जे दुसरे काम सांगितले आहेत त्या संदर्भातली आपण बैठक लावून हा विषय माझा मार्गी लावणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला, 2 वर्षापासून हायटेक कंपनीचं RDSSचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या शहरामध्ये चालू आहे. तर कालच मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून ज्या ज्या कंपन्यांची टेंडरची मुदत संपत असेल त्या वर्षामध्ये त्यांनी कंप्लीट करणं अपेक्षित होतं, त्यांनी पूर्ण केलं नाही तर त्यांना नोटीस देऊन ते टर्मिनेट करून नवीन टेंडर काढण्याचं सुद्धा विचारात आहे. आणि दुसरं, आपल्या योग्य दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून जे काही ॲडिशनल आपण मागण्या केलेल्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे. त्यामुळे जेवढं ॲडिशनल आपल्याला ॲडिशनल सबस्टेशन्स पाहिजेत किंवा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर्स पाहिजे त्याची सगळी काही आपण DPR तयार आहे आणि तोही टप्प्याटप्प्याने पूर्ण होईल. अध्यक्ष महोदय, बीड आणि विशेषतः मराठवाडा आणि जालन्यामध्ये अशाच प्रकारच्या घटना वारंवार या ठिकाणी निदर्शनास येतात. अध्यक्ष महाराज, साधी हवा जरी आली, वादळापूर्वीची हवा जरी आली तर लाईट जाणीवपूर्वक बंद केली जाते. जालना शहरामध्ये अशा पद्धतीनं दिवसाकाठी 15 ते 20 वेळेस या ठिकाणी लाईट जाते. त्यामुळं वीज पुरवठा सातत्याने खंडित होतो आणि त्यामुळं जनतेमध्ये मंडळाच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोष या ठिकाणी तयार झालेला आहे. यासाठी माननीय मंत्री महोदय जालन्याच्या संदर्भामध्ये एक बैठक घेऊन सर्व अधिकाऱ्यांना सूचना विजेच्या या पुरवठा करण्याबद्दल करतील का? अध्यक्ष महोदय,
जालना जिल्ह्यासाठी 47.25 करोड रुपयाची ह्या जे काही मॉन्सून मेंटेनन्स असतो त्यासाठी तरतूद केलेली 10 कोटीची त्यातली कामंसुद्धा झालेली आहे. तरी अशा वारंवार वीज खंडित होण्याची अडचणी असतील तर आपण त्या संदर्भामध्ये एक बैठक लावू. पुढचा प्रश्न क्रमांक 8. अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 11,742 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी या सगळ्यांचं स्वागत आहे. या तुम्ही बोला. या, बसा लवकर. बोला. अध्यक्ष महाराज या निमित्ताने अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे की या ठिकाणी घुग्गुसला आणि माननीय आशिष भाऊ देशमुख यांच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे घटना घडलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हे सुद्धा दाखल झाले. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जी आकडेवारी शासनाच्या वतीने दिली आहे, केवळ महाराष्ट्रामध्ये 97 गुन्हे दाखल करण्यात आले अशा प्रकारचे या ठिकाणी आहे. हे फार हिमनगाचं टोक आहे अध्यक्ष महाराज. 97 नाही, प्रत्येक तालुक्यामध्ये 97 गुन्हे दाखल होतील इतक्या मोठ्या प्रमाणाचं याचं हे आहे. म्हणून याच्यासाठी दुसरंही एक या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलं आहे की याच्याविषयीचं कोणताही कायदा सध्या अस्तित्वात नाही, तो सरकार कायदा तयार करणार आहे का. आणि दुसरं, या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तरामध्ये सांगितलं की केवळ एका प्लॅटफॉर्मचं नाव घेतलं. बेटिंग कंपन्या या टीव्हीवर जाहिराती देतात. जंगली रम्मी, MPL, Dream11, My11 सर्कल, 1xBT यासारख्या बेटिंग कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या नवीन तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम सुरू आहे. आणि याच्यात लाजिरवाणी गोष्ट अशी आहे अध्यक्ष महाराज, ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो ते सेलिब्रिटी याची जाहिरात करतात. खेलो रमी, खेलो लुडो या प्रकारच्या आहे. तर म्हणून माझं महाराष्ट्र शासन हे पुरोगामी राज्य आहे. तात्काळ याविषयीचा कठोरात कठोर कायदा करण्याची या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची तयारी करायची आहे. याचं 2 येथे स्पेसिफिकली उत्तर द्यावं. मग बाकी पुन्हा काही 2 प्रश्न आहे ते आम्ही सांगतो. सन्माननीय सदस्य किशोरजी जोरगेवार यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. हे खरं आहे की त्यांच्या मतदारसंघात घुग्गुस येथे एका ठिकाणी ज्या ठिकाणी सट्टा चालू होता त्या ठिकाणी 4 लाख रुपये एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुसरे आमचे सदस्य आहे आशिषभाऊ देशमुख, त्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये दहेगाव रंगारी या ठिकाणी पोलिसांनी 1,29,560 रुपये इतका मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. आता यांनी जे सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीचे ॲप्स वापरून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सट्ट्याचे खेळ खेळवले जातात. या अनुषंगानं मान्य सदस्य महोदय, मी आपणास सांगू इच्छितो की ह्या संदर्भात कायदा हा सध्या कुठल्याही अस्तित्वात नाही आहे, स्ट्रॉंग असा कायदा. म्हणून स्वतः महाराष्ट्र सरकारने याच्याकरता आपण ज्या कायद्यामध्ये बसवू शकतो ते म्हणजे ऑनलाईन गेम बंद करण्यासाठी सध्या कुठलाही कायदा नसल्यामुळे ऑनलाईन गेमवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इंटरमेडिटरी गाईडलाईन्स अँड डिजिटल मीडिया एथिक्स कोड रूल्स 2021 दिनांक 6/4/2023 रोजी भारतीय राजपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहेत. या अनुषंगानं स्वतः मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून हा कायदा अधिकाधिक मजबूत करण्याकरताची विनंती केली आहे. आणि निश्चितच लवकरात लवकर हा कायद्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये काही सूचना देखील राज्य शासनाने त्यांना ठरविलेला आहे. तर लवकरात लवकर आपण हा कायदा तयार करू. मोदयांनी सांगितलं की हा कायदा तयार करणार आहे. यामध्ये आमची विनंती अशी असणार आहे की यामध्ये धन शोधन निवारण अधिनियम म्हणजे PMLA अंतर्गत सुद्धा या प्लॅटफॉर्मवर कठोर कारवाई करण्याचा समावेश यामध्ये असावा. यासोबतच अध्यक्ष महाराज, याला लागून एक दुसरा असा आहे की IPL क्रिकेटचा सट्टा मोठ्या प्रमाणामध्ये होतो, याची सगळ्यांना माहिती आहे. आणि दुर्दैवाने याच्यातले सगळे मोठे गब्बर शेर बुकी हे नागपूर या ठिकाणी बसलेले आहे. आणि तुम्ही जर एक लक्षात घेतलं गृह विभागाने की या मोठ्या टुर्नामेंट झाल्याच्या नंतर युवकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या वाढतात. आणि त्या आत्महत्यांच्या जर आपण तळाशी गेलो, आपण सुद्धा अनेकदा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या ठिकाणी जातो अंत्यसंस्काराला, तेव्हा कुजबूज ऐकू येते, लक्षात येतं की याला क्रिकेटचा ऑनलाईन सट्टा हा खेळायचा. त्याच्यामुळे
या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. अध्यक्ष महाराज, पॉइंट ऑफ व्ह्यू निवेदन करणं. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र 2047 राज्य शासनाने 100 दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक 6/5/2025 ते दिनांक 2/10/2025 या कालावधीत 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र 2047 करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र 2047चे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्टे महाराष्ट्र 2047, मध्यमकालीन उद्दिष्टे महाराष्ट्र 75 व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय 16 गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे 4 प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राधान्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक 18 जून 2025 ते 17 जुलै 2025 या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र 2047च्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या QR कोड व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र 2047 बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या QR कोडवरून व्हॉट्सॲप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी निवेदन केलं. त्या निवेदनावर मी बोलायला उभा नाही, मला माहिती आहे त्यावर बोलता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, या सभागृहाची एक प्रथा आहे, परंपरा आहे, नियम आहे की ज्या वेळेला एखादा अधिवेशन सुरू असताना एखादा धोरणात्मक निर्णय सरकारला जाहीर करायचा असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर सदस्यांसमोर धोरणात्मक निर्णय जाहीर करावा लागतो. हा नियम आहे. पण आजकाल ह्या नियमाची पायमल्ली होतीये आणि ती पायमल्ली बाहेर होते एवढं नाही तर विधिमंडळाच्या आपल्या अखत्यारीत असलेल्या आवारामध्ये सुद्धा होतीये. हे जे आता व्हिजन डॉक्युमेंटचं सांगितलं, याची अनाउन्समेंट आता सरकार करतंय, आज आपल्या विधानसभेच्या आवारामध्ये आपण राऊंड मारा. त्याची प्रसिद्धी, त्याचे बोर्ड, त्याचे फ्लेक्स आताच लागलेले आहेत. म्हणजे या सभागृहाचा काय तुम्ही मान, अधिकार काय शिल्लक ठेवणार आहात का नाही? का आपलं तुमच्या मनाला वाटेल, तुमच्याकडे सरकार आहे म्हणून तुम्ही वाटेल ते करू शकाल? आणि म्हणून हा माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय की अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय अधिवेशन सुरू असताना सरकार जाहीर करत असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर सदस्यांसमोर करावा लागतो. की जो आत्ता उपमुख्यमंत्र्यांनी केला त्याच्या अगोदरच तुम्ही बोर्ड लावत असाल तर मग कशा करता इथं तुम्ही निवेदन करताय? कशाला सभागृहाचा वेळ घेताय? तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही काम करायला सुरुवातच केली असाल. हा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय, प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जो पॉइंट ऑफ प्रोसिजर त्यांनी दिलेला आहे त्याच्याबद्दल मला पण काही माझी भूमिका आणि सरकारची भूमिका सांगायची. हे आपण राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण केले 18 जून पासून 17 जुलैपर्यंत. 30 तारखेला आपलं अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या आधीचाच हा निर्णय कॅबिनेटचा
राज्य सरकारचा, महायुती सरकारचा असल्यामुळं त्या आधी कॅबिनेट आम्ही असं नाही केलं, 30 जूनच्या नंतर निर्णय जाहीर केलेला नाही. अधिकची माहिती दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना व्हावी त्याकरता हे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुठंही कुणाचाही अवमान करायचा नाही. आम्हालाही माहिती आहे की विधिमंडळ चालू असताना कुठलेही धोरणात्मक निर्णय पहिल्यांदा सभागृहाला सांगितले जावेत आणि नंतर बाहेर, हे आम्हाला ज्ञात आहे. चला, अभिनंदन पर प्रस्ताव. ठीक आहे. मी पुढील प्रमाणे अभिनंदन पर प्रस्ताव मांडतो. माननीय न्यायमूर्ती श्री भूषण रामकृष्ण गवई यांची भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल हे सभागृह त्यांचे अभिनंदन करीत आहे. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून श्री भूषण रामकृष्ण गवई यांची झालेली नियुक्ती ही महाराष्ट्राला अभिनंदनास्पद बाब आहे. न्यायमूर्ती श्री भूषण गवई हे विदर्भातील अमरावतीचे सुपुत्र आहेत. अमरावतीमध्ये प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर ते शिक्षणासाठी मुंबईला आले. त्यांनी वाणिज्य शाखेतून पदवी प्राप्त केल्यानंतर कायद्याची पदवी प्राप्त केली. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती कैलासवासी रामकृष्ण गवई यांचे ते सुपुत्र आहेत. त्यामुळे न्यायमूर्ती श्री गवई यांना लहानपणापासूनच सामाजिक आणि राजकीय कार्याची पार्श्वभूमी आहे. कायम वंचित समाजाच्या हिताचा विचार करणारे दिवंगत नेते श्री दादासाहेब गवई यांच्याकडून त्यांना सामाजिक जबाबदारीचा वारसा प्राप्त झाला आहे. न्यायमूर्ती श्री भूषण गवई यांनी 1985 मध्ये वकिली सुरू केली. बॅरिस्टर राजा भोसले हे त्यांचे पहिले गुरु होते. त्यांची वकिलीची कारकीर्द मुख्यत्वे नागपूर आणि मुंबई शहरात घडली. कायद्याचे सखोल ज्ञान, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचे कौशल्य, वंशपरंपरेने मिळालेले नेतृत्व गुण आणि वंचित उपेक्षितांबद्दलचा कळवळा, त्यामुळे त्यांना मोठी लोकप्रियता मिळाली. सन 2005 मध्ये त्यांची मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाली. मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगरसह पणजी न्यायालयातही त्यांनी काम केले आहे. सन 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती झाली. दिनांक 14 मे 2025 रोजी त्यांची देशाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. महाराष्ट्राची पताका न्यायव्यवस्थेत सर्वोच्च स्थानी फडकवणारे न्यायमूर्ती हिरालाल कैन्या, न्यायाधीश यशवंत चंद्रचूड, न्यायाधीश PN भगवती, न्यायाधीश SH कपाडिया, न्यायाधीश शरद बोबडे, न्यायाधीश उदय ललित, न्यायाधीश धनंजय चंद्रचूड आदी थोरांच्या पंक्तीत न्यायमूर्ती गवई यांचे नाव आता जोडले गेले आहे. ही बाब महाराष्ट्रासाठी आनंदाची व अभिमानाची आहे. वकिली किंवा न्यायालयाचे क्षेत्र करिअर म्हणून निवडून पाहणाऱ्या अनेक तरुणींसाठी न्यायमूर्ती गवई यांच्या नियुक्तीने प्रेरणा मिळेल. न्यायमूर्ती श्री भूषण गवई यांनी यापूर्वी त्यांच्या न्यायाधीश पदाच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत. जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणाऱ्या कलम 370च्या तरतुदी रद्द करण्याचा केंद्र शासनाचा निर्णयाला मान्यता देणाऱ्या निवडीचा निर्णय, राजकीय निधीसाठी निवडणूक रोखे योजना रद्द करण्याबाबतचा निर्णय, नोटबंदीच्या निर्णयाला मान्यता देण्याचा निर्णय, राज्यांना अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण करण्याचा घटनात्मक अधिकार आहे याबाबतचा निर्णय यासारखे अनेक निर्णय न्यायमूर्ती गवई यांनी दिले आहेत. महाराष्ट्राचे एक सुपुत्र, एक मराठी माणूस, एक कायदेतज्ञ देशाच्या सरन्यायाधीश पदी विराजमान होणे
ही आपणा सर्वांना अभिनंदनास्पद बाब आहे. मी सभागृहाच्या वतीने सरन्यायाधीश श्री भूषण रामकृष्ण गवई यांचे अभिनंदन करतो. अभिनंदन प्रस्ताव एकमताने संमत करण्यात आला आहे. कागदपत्रे सभागृहात. महोदय, अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं व्हायलाच पाहिजे, झाला, आपण मांडला, तर आपला अधिकार आहे. पण थोडी मनातली वेदना फक्त सांगतो, ही जी कार्यक्रम पत्रिका आहे त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता आहे पण विधानसभेचा नाही. मानवंदनेमध्ये बोलत नव्हतो अद्यापपर्यंत, आता बोलणारच, तुम्ही करा नाही ते करू नका, आता तोंड ठीक आहे, सुटलंच चला माझं. पुढे जाऊया. आणि मानवंदनेमध्ये झालं नव्हे, अजूनपर्यंत गप्प होतो, आता काय होणार आहे फार फार तर. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे ठीक आहे. माननीय संसदीय कार्यमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, भास्करराव मी आपल्या जाधव साहेब, अनुमतीने आता आपण पुढे जाऊया. एक मिनिट. ठीक आहे, आता मला हे काय ह्याचा उल्लेख मला काय सभागृहात करायचा नव्हता, परंतु आता भास्करराव जाधव साहेब मला हा कदाचित अवगत करून द्यायला लागेल सभागृहाला. महाराष्ट्र विधानसभा ही 24 नोव्हेंबर 2024ला अस्तित्वात आली. 7 डिसेंबरला या सभागृहाचं पहिलं अधिवेशन झालं आणि 4.5 महिन्यानंतर पहिल्यांदा माझ्याकडे विरोधी पक्ष नेता निवडी संदर्भातलं पत्र आलं. त्यामुळे 4 महिने जेव्हा तिकडे लागतात, तिकडे 2.5-3 महिने लागणं काय फारसं मोठं बाब नाहीये. आपण पुढे जाऊया. चला पुढे जाऊया. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभेच्या सन 2025च्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 3 मार्च 2025 ते दिनांक 26 मार्च 2025 या कालावधीत माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 942 आश्वासनांची यादी तसेच सन 2025चे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 172 आश्वासनांच्या पूर्ततेची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलावर ठेवतो. महाराष्ट्र विधानसभेच्या सन 2025च्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 3 मार्च 2025 ते दिनांक 26 मार्च 2025 या कालावधीतील मान्य मंत्री, मान्य राज्यमंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 942 आश्वासनांची यादी तसेच सन 2025चे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 172 आश्वासनांच्या पूर्तीची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. माननीय माहिती तंत्रज्ञान मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग अधिनियम 2004 च्या कलम 18 व 19 अन्वये राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगाचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय परिवहन मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने मार्ग परिवहन महामंडळ अधिनियम 1950च्या कलम 33च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा सन 2019-20 या वर्षाचा हिशेब व हिशेब तपासणी अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास चाललेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहावर समोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. लक्षवेधी. काय नाना भाऊ बोला. अध्यक्ष महाराज, आपला अधिकार सगळ्यांच्या वतीने बोलतायत ते. आपला अधिकारच आहे अध्यक्ष महाराज, पण दालनात तुम्ही नाकारता त्यावेळेस आम्हाला चहा पाण्याला बोलवत जा अध्यक्ष महाराज. तिथं नाकारता का नाकारता त्यावर आम्हाला थोडं सांगितलं कानात तरी चालेल, पण अध्यक्ष महाराज निकषात बसत नसल्यामुळे नाकारण्यात येत आहे. आम्हाला बोलवून पण अध्यक्ष महाराज, माझा या ठिकाणी एक प्रश्न असा उपस्थित झाला. अध्यक्ष महाराज, बीड जिल्ह्यातील कपडा राम दिलीप फटाले यांनी दिनांक 7 जुलै 2025 रोजी एका पक्षाच्या पदाधिकारी, मी पक्षाचं नाव घेत नाही अध्यक्ष महाराज, डॉक्टर लक्ष्मण जाधव, त्याची पत्नी त्याच्या सावकारीतून झालेल्या त्रासाला कंटाळून आत्महत्या त्यांनी केली अध्यक्ष महाराज.
या कपडा व्यवसायी राम फटाले यांनी डॉक्टर लक्ष्मण जाधव सावकाराकडून कर्ज घेतले होते. कर्जाची रक्कम व्याजासह देऊन देखील जाधव पती पत्नीकडून मानसिक त्रास देत शिवीगाळ केली जात असणे आणि सावकार फटाले यांच्याकडून चेक घेतला असणे, पैसे परत देऊनही आणखी पैशाची मागणी करत असणे. अध्यक्ष महाराज, शनिवारी रात्री त्याला धमकवलं गेलं आणि कपडा व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महाराजांनी चिठ्ठी लिहिली. अध्यक्ष महाराज, मी पक्षाचं नाव याच्यासाठी घेतलं नाही कारण की मग त्याचा वादंग होईल, पण हे जे काही प्रकार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, सत्तेचा माज जो चाललेला आहे, त्याला कुठेतरी आता चाप बसला पाहिजे. अध्यक्ष महाराज, शेतकरी सुखी नाही, व्यापारी सुखी नाही, बेरोजगार सुखी नाही, पण काय चाललं या महाराष्ट्रात. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून माझं सरकारला आपण सांगावं की या सगळ्या गोष्टी ज्या दमदाट्या आणि या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात चाललेलं आहे, याला कुठेतरी चाप लागेल का, एवढंच माझं मत आहे. आणि ही जे मी ठीक आहे, शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित कारवाई करावी. सांगा, शासनाने नोंद घ्यावी. नोंद घेतली. बोला. अध्यक्ष महोदय, सकाळी 9:30च्या विशेष बैठकीमध्ये सेटिंगमध्ये लक्षवेधी क्रमांक 2 आणि 8 ह्या रेग्युलर याच्यात प्राधान्याने घेण्याच्या बाबतीतलं या ठिकाणी सांगितलं गेलं आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की आम्ही सकाळी 9:30 ठीक आहे, आता वेळ अजून नको घालूया. ऐका माझं, 12:15 वाजलेले आहेत. आपल्याला 1:15पर्यंत सभागृह चालवायचं आहे, त्यानंतर 2चा कार्यक्रम आहे. 1 तासात मला सगळ्या लक्षवेधी संपवायच्या आहेत, त्यामुळे आता पुढे जाऊया. चला. रेग्युलर बोर्डावरची लक्षवेधी क्रमांक 2 एक घ्यायची आहे. ब्रीफिंग थांबा. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. मंत्री महोदय सांगा. अध्यक्ष महोदय, डॉक्टर विनय कोरे साहेबांनी राज्यातील पाणी पुरवठा संस्थांची कर्जमाफी या संदर्भात त्यांनी लक्षवेधी लावलेली आहे. गेले सांगितलं ना आधीच, अगोदरच बोलले मी. वितरित म्हणलं मी बोलतो बाबासाहेब, तुम्ही वितरित. अध्यक्ष महोदय, या उत्तराला माझा हरकत आहे, कारण एखादा सदस्य लक्षवेधीच्या माध्यमातून एखादा प्रश्न ज्या वेळेला ह्या सभागृहासमोर आणतो त्यावेळेला शासन म्हणून त्याचं उत्तर द्यावं असं अभिप्रेत आहे. अध्यक्ष महोदय, हे जर उत्तर आपण वाचलं काय ते, तर त्यामध्ये लिहिलंय की राज्यातील अडचणीतल्या 261 सहकारी जलसिंचन संस्थांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि हा निर्णय झाल्यानंतर सन्माननीय राज्यपाल महोदयांनी डिसेंबरच्या अधिवेशनात त्यांचं अभिभाषण करत असताना माझ्या सरकारनं अशा प्रकारचा निर्णय घेतला असं जाहीर केलं. आता ह्या दोन्ही गोष्टी झालेल्या असताना या उत्तरामध्ये पुढं विभागानं असं लिहिलंय की ह्या निर्णयाच्या अंमलबजावणीची कार्यवाही करत असताना वित्त आणि नियोजन विभागानं त्याला असहमती दर्शवली. माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की मंत्रिमंडळाची मान्यता झाल्यानंतर राज्यपालांनी घोषणा केल्यानंतर एखादा विभाग एखाद्या निर्णयाला असहमती दर्शवू शकतो का, हा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि दुसरा माझा प्रश्न आहे की आपण महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना शासन स्वतःच्या खर्चानं कधी कॅनॉलच्या माध्यमातून कधी पाणी उचलून देण्याच्या माध्यमातून त्यांच्या शेतीला पाणी देत असतो आणि काही शेतकरी स्वतःच्या जमिनीवर कर्ज काढून अशा प्रकारे सहकारी पाणीपुरवठा संस्था करतात आणि त्यांनी काढलेली कर्ज थकीत गेल्यावर ती माफ करायचा निर्णय झाल्यानंतर आज सरकार अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निर्णय घेते, हे योग्य आहे का? आणि शासनानं जाहीर केलेली कर्जमाफी धरून शेतकरी त्या ठिकाणी थांबलेले असताना आज संबंधित वित्तीय संस्था त्या शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात काढायला लागलेल्या आहेत. याची जबाबदारी शासन घेणार आहे का? या 3 प्रश्नांचं सहकार मंत्र्यांनी या ठिकाणी उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय,
आत्ताच कोरे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे त्यावेळेस मंत्रिमंडळाने दिनांक 14/10/24 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील अडचणीतील 261 उपसा जलसिंचन योजनाची थक हमी कर्जमाफी करताना फक्त मुद्दल रक्कम 132.24 कोटी माफ करण्याचा निर्णय घेतला होता. अगोदर यावेळेस असं घडायचं की मुद्दल फक्त शासन द्यायचं आणि व्याज हे मात्र वित्तीय संस्था त्या सहन करत होत्या. त्यावेळेस आपला निर्णय झाला 14ला. त्याच्यानंतर 15 तारखेला लगेच आचारसंहिता विधानसभेची लागली. त्याच्यामुळं हे पुढची कारवाई करता आली नाही. आणि त्याचबरोबर मीनवाईल 31/12/2024च्या रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्जमाफी योजना करायची झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी राज्य शासनाने घ्यावीची आहे. याबाबत वित्तीय संस्थांना कोणत्याही आर्थिक भर द्यायचा नाही असे निर्देश दिलेले आहेत. याचा सगळा विचार करून राज्यातील अडचणी 261 उपसा जलसिंचन योजनाची थकीत कर्ज मुद्दल रक्कम 132 कोटी रुपये आपण अगोदर मान्य केलं होतं. पण आज रिझर्व्ह बँकेने तशा प्रकारचं आपल्याला पत्र दिल्यामुळं 2000 ऑक्टोबर 24पर्यंत आपलं 220 कोटी व्याज याची पुन्हा आपल्याला तरतूद करावं लागेल आणि आपल्याला मंत्रिमंडळाच्या समोर जाऊन याची मान्यता घेऊन हे देण्यासाठी सरकार या ठिकाणी अशा प्रकारचं आपल्याला निवेदन करत आहे. महोदय, विभाग लोकांची दिशाभूल करते. महाराष्ट्र सरकार एखादा कर्जमाफीचा निर्णय जाहीर करत असताना तो रिझर्व्ह बँकेच्या नियमाच्या अधीन कधीच नसतो. आणि रिझर्व्ह तुम्हाला ज्या वेळेला कर्जमाफी द्यायची असेल तर ती तुम्हाला तुमच्या बजेटमधून द्यावी लागेल. तुम्ही तशा प्रकारची घोषणा केली, राज्यपालांना घोषणा करायला लावली, शेतकरी त्या आशेवर बसले आणि आज त्यांच्या जमिनीचा लिलाव सुरू आहे. त्याच्याबद्दल शासन या ठिकाणी काहीच बोलत नाही. तुम्ही सकारात्मक निर्णय घेणार म्हणता, तर जोपर्यंत शासनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत सगळ्या बँकांना ताबडतोब आजच्या आज शासन सगळी कारवाई थांबवण्याच्या सूचना देणार आहे का? आत्ताच मी सांगितलं होतं की मंत्रिमंडळाची आपल्याला व्याजासहित मान्यता 352 कोटी होईल. याच्या संदर्भामध्ये सदर प्रस्तावात माननीय उपमुख्यमंत्री वित्त विभाग मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून मंत्रिमंडळाच्या समोर फेर सादर करण्यात येऊन याला मान्यता घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला शेवटचा प्रश्न नानाभाऊ बोला. अध्यक्ष महाराज, म्हणजे आता तर आपण सगळेजण संभ्रमात आलेलो अध्यक्ष महाराज, आणि या सरकारच्या कथनीवर आणि करणीवर काय फरक आहे या लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होतं अध्यक्ष महाराज. यांनी अध्यक्ष महाराज या सगळ्या पाणी वापर संस्थांचा जो कर्ज आहे ते माफ करायचा निर्णय कॅबिनेटने घेतला आणि त्या निर्णयाच्या आधारावर राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख करायला लावला अध्यक्ष महाराज. सरकारचं जे खऱ्या अर्थानं धोरण असते त्या धोरणाबद्दलचं माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून त्या पद्धतीचं बोललं जाते अध्यक्ष महाराज. आणि आता मंत्री महोदय सांगतात की पुन्हा आम्हाला ते जावं लागेल, पुन्हा आम्हाला करावं लागेल, रिझर्व्ह बँक आडवी येते. मग याचा अर्थ असा आहे की सरकार या शेतकऱ्यांशी खोटं बोलत होतं. सरकारने जे काही कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतलं होतं आणि माननीय राज्यपाल महोदयांकडून ते आपण त्यांच्या तोंडातून बोलवून घेतलं होतं ते सरकारने फसवेगिरी केली. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावंच लागेल. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न नुसतं त्यांचे जप्तीपर्यंत नाही, त्यांचं कर्ज माफ तुम्ही जे घेण्याचं धोरण तुम्ही आखलं होतं ते पूर्ण करणार काय हा माझा मुद्दा आहे. आणि त्यांच्या जमिनी लिलाव करता येणार नाही तुम्हाला एकदा कॅबिनेटने डिसिजन केल्यानंतर. आणि ज्या पद्धतीनं जे कार्य चाललेलं आहे, शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे, ते सरकार थांबवेल का? आताच कोरेप्पांनी आणि नानाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे बँकेला तशा प्रकारच्या जप्ती आदेशाला आम्ही थांबवायला सांगू. जयंतराव पाटील साहेब. महोदय, सन्माननीय विनय कोरे साहेबांनी जो प्रश्न विचारला त्यात स्पेसिफिक त्यांनी विचारलेलं की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय झाला.
मंत्रिमंडळाचा निर्णय झाला की त्यानंतर आता फक्त आपण बजेटरी प्रोव्हिजन करायची आहे. याच्यात पुन्हा मंत्रिमंडळापुढं माननीय मंत्री महोदय आपण जाण्याची आता आवश्यकता नाही. नियोजन विभागाने काय म्हटलं, वित्त विभागाने काय म्हटलं हे इमटेरियल आहे. एकदा मंत्रिमंडळाने द्यायचा निर्णय केला, तशी घोषणा झाली की सरकारचा निर्णय झाला म्हटल्यावर ती जी प्रोव्हिजन 300 कोटीची आहे ती आपण पुढच्या पुरवणी मागण्यांमध्ये करणार का, हा एक प्रश्न. रिझर्व्ह बँकेचं दाखला वगैरे रिझर्व्ह बँक कधीच म्हणत नाही की आमची. आता केंद्र सरकारने ज्यावेळी पवार साहेबांनी शेतीला कर्जमाफी दिली त्यावेळी सरकारी तिजोरीतून दिली, बँकेकडून नाही. म्हणून ही आपल्या सरकारने आता इतकं आपण दातृत्व दाखवलेलं आहे महाराष्ट्रभर. तर मला वाटतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनय कोरे साहेबांच्या प्रश्नातला मुद्दा हा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण कर्जमुक्तीसाठी हे 300-350 कोटीची रक्कम आहे ती उद्याच्या जुलैच्या अधिवेशनात आपण मंजूर कराल काय? अध्यक्ष महोदय, मी आता सांगितलं की व्याजाची तरतूद त्यावेळेस केली नव्हती, त्याच्यामुळं कॅबिनेटचा निर्णयाची गरज आहे आपल्याला. आणि बँकेला आम्ही थांबायला सांगतो म्हणलो ना जप्तीला. काय सांगितलं ना मला पाटील साहेब, व्याजाची रकमेला आपल्याला परवानगी घ्यावी लागेल, कारण आपण परवानगी जी दिली होती हो मुद्दल देतो आम्ही व्याजासहित. ठीक आहे, घेतो, करून घेतो साहेब. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 8. धन्यवाद अध्यक्ष महोदय. लक्षवेधी क्रमांक 8. सकाळच्या स्पेशल सिटिंग मधली 8. लक्षवेधी क्रमांक 8. मंत्री महोदय 8 नंबर. लक्षवेधी क्रमांक 8. लक्षवेधी क्रमांक 8 सकाळच्या स्पेशल सिटिंग मधली. सर वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्हा बँकेच्या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना ही विनंती आहे की गेल्या 50 वर्षापासून जे व्यवहार शेतकऱ्यांचे जिल्हा बँकेमध्ये चाललेले होते की गाव हे माझ्या मतदारसंघात आहे पण त्याची जमीन ही दुसऱ्या जिल्ह्यात आहे. आता हे 50 वर्षापासून चालत आलेला असताना अचानक जिल्हा बँकांनी ह्या वर्षापासून गाव ह्या मतदार जिल्ह्यात आहे पण जमीन त्या जिल्ह्यात असल्या कारणाने नाबार्ड आणि RBIचं नाव दाखवून ह्या वर्षापासून त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज वाटप बंद केलं. दुसरा एक प्रश्न माझा मंत्री महोदय आपल्याला आहे की आतापर्यंत जरी सोसायटी अनिष्ट तफावतमध्ये असेल तरी सोसायटीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज वाटप व्हायचं, परंतु ह्या वर्षापासून जिल्हा बँकेने असा निर्णय घेतला की थेट शेतकऱ्यांना कर्ज द्यायचं. मग अध्यक्ष महोदय, तिथं असलेला जो सचिव आहे की ज्याचं जाय वर्गणीच्या माध्यमातून पेमेंट होतं, याला आता जाय वर्गणी सुद्धा मिळायला तयार नाही. मग त्या सचिवांचं पेमेंट आपण करणार आहात का? जर का आपण हद्दवाढ जी आहे, हद्द जी तिकडच्या बाजूची आहे, मग आपल्याला एक निर्णय, मग 50 वर्ष आपण चूक केलेली आहे का? आता आपण तो निर्णय या ठिकाणी घेणार का? नाही तर मग आम्हाला सांगा की आमचे घर त्या जिल्ह्यात टाका किंवा ती जमीन महसूल विभागाकडून आमच्या ह्या मतदारसंघात आणा. असे 3 स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय माझे मंत्री महोदयांना आहेत, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकरी बांधवांवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं अशी विनंती. अध्यक्ष महोदय, आताच पाटील साहेबांनी विचारलेला प्रश्न जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा हा प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या मागण्याची आदर्श उपविधी बँकेच्या कार्यक्षेत्र जळगाव जिल्ह्यापुरतेच मर्यादित आहे. भारतीय रिझर्व्ह बँक यांच्याकडून बँकेस प्राप्त झालेल्या परवान्यामध्ये जळगाव जिल्हा बँकेचे कार्यक्षेत्र फक्त जिल्हा जळगावपुरतं सीमित आहे. त्यामुळं बँकेस कार्यक्षेत्राबाहेर कर्ज देणे नियमबाह्य होईल. अशा प्रकारची त्याच्यामध्ये 8 असल्यामुळं ठीक आहे, बाहेर जिल्ह्यातल्या कर्जदाराला त्या जिल्ह्यातली बँक कर्ज देऊ शकत नाही. जेणेकरून त्याच्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न आला. आज बँका बऱ्याचशा तपासण्या करत असताना रिझर्व्ह बँक त्या माणसाच्या नावाने ऑनलाईन केल्यामुळे एका ठिकाणी 2 माणसाला कर्ज घेता येत आहे. 8 पर्यंत जप्तीच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी येत असतात.
जमीन इकडं, कर्ज वाटप इकडं आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कारवाई करायची असेल तर कार्यक्षेत्र येत नाही. त्याच्यामुळं या बाकीच्या लोकांना आपल्याला कर्ज देता येत नाही. चला पुढे जाऊया आता. झालं, उत्तर दिलं. या शेतकरी बांधवांचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, मग तुम्ही आजपर्यंत 50 वर्ष जे कर्ज वाटप केलं ते नाबार्ड आणि RBIचे नियम धाब्यावर ठेवून वाटलं का? जर ते असेल तर ती चूक सरकार मान्य करणार का? ती मान्य करून शेतकऱ्यांचं पोट भरणार नाही. ही जी काही चूक आहे याच्यात आपण काय दुरुस्ती करणार का यांच्यावर कायमस्वरूपी अन्याय करणार? दुसरा प्रश्न माझा होता की जी आता बँक ह्या वर्षापासून थेट शेतकऱ्यांना कर्ज वाटप करते आहे, तर त्या सोसायटीच्या सचिवांची जबाबदारी सहकार विभाग घेणार का? कारण मोठे विषय इशू हे पूर्ण जिल्ह्यामध्ये तयार झालेले आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण शेतकऱ्यांच्या हिताचं उत्तर द्यावं. जळगाव जिल्ह्यातील DCC बँकेच्या पीक कर्ज वाटपाच्या प्रश्नाबाबत सहकार विभागाचे अधिकारी, नाबार्ड यांची तातडीनं बैठक घेऊन याच्यात मार्ग आम्ही काढायचा प्रयत्न करू. लक्षवेधी क्रमांक 2 रेग्युलर सिटिंग मधली कोण आहे? अध्यक्ष महोदय, मंत्री माझ्या मतदारसंघातील रिंगणगाव तालुका एक मिनिट, लक्षवेधी पुकारा पहिली. लक्षवेधी क्रमांक 2 पुकारा. लक्षवेधी क्रमांक 2. थांबा, कोण आहेत मंत्री? 2ला कोण आहेत? ठीक आहे, मंत्री येतात, 3 घेऊ आपण तोपर्यंत. लक्षवेधी क्रमांक 3 अमित साटम. क्रमांक 3 दाबा ना, दाबा. अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 3 महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, DN नगर येथे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या ट्रान्समिटिंग स्टेशनमुळे त्याच्या अवतीभोवतीच्या परिसरातील DN नगर आणि गुलमोहरच्या परिसरातील पुनर्विकासावरती निर्बंध आलेले आहेत. त्यामुळे सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठी माणूस राहत असून, मध्यमवर्गीय माणूस राहत असून, अनेक बिल्डिंग्स या 1970, 80 आणि 90च्या दशकामध्ये तयार झाल्या असून आता त्या मोडकळीस आलेल्या असून त्या ठिकाणी बिल्डिंगला C1ची नोटीस येऊन सदर मध्यमवर्गीय कुटुंबांना रस्त्यावर येण्याची वेळ आलेली. अध्यक्ष महाराज, सदर लक्षवेधी ही मागच्या अधिवेशनामध्येही मांडली होती. त्यावेळेला DN नगर येथील एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेले टॉवर्स अन्यथा शिफ्ट करून सदर परिसरामध्ये रिलीफ देण्याचा त्या ठिकाणी शासनाने कबूल केलं होतं आणि पुढच्या अधिवेशनाच्या आधी, म्हणजे या अधिवेशनाच्या आधी सदर प्रक्रिया पूर्ण होईल असं म्हटलं होतं. आता उत्तरामध्ये शासनाने असं म्हटलेलं आहे की DN नगर येथील ट्रान्समिशन टॉवर शिफ्ट करण्याकरता 2 पर्याय हे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला सुचवलेले असून एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाने त्याची मंजुरी दिल्याच्या नंतर ते शिफ्ट करण्यात येतील. अध्यक्ष महाराज, माझे 2 स्पेसिफिक प्रश्न असे आहेत. 2 पर्याय सुचवणं म्हणजे हा प्रश्न सुटणार नाही. अध्यक्ष महाराज, पर्याय सुचवल्यानंतर एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाची टीम येणार, त्याची टेक्निकल फिजिबिलिटी करणार आणि त्याची टेक्निकल फिजिबिलिटी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते आपलं अप्रुव्हल देणार, त्याच्यानंतर ते टॉवर शिफ्ट होणार. या संपूर्ण प्रक्रियेला खूप मोठा कालावधी लागणार. अध्यक्ष महाराज, माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की येत्या 6 ते 8 महिन्यामध्ये DN नगरच्या जमिनीवर असलेले टॉवर्स हे अन्यथा शिफ्ट करून त्या ठिकाणी असलेल्या पुनर्विकासाला रिलीफ देणार का? आणि माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जर पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये सदर प्रक्रिया शासन केंद्र शासनाशी बोलून पूर्ण करू शकले नाही तर DCR मध्ये बदल करून फ्लोटिंग FSI ची पॉलिसी आणून सदर ठिकाणी त्याच्या पुनर्विकासाला रिलीफ देणार का? असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमित साटम साहेबांनी जो एव्हिएशनच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे त्याच्यामध्ये मी थोडी त्यांना माहिती देऊ इच्छितो की 18 फेब्रुवारी 2025ला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या समवेत या संदर्भात बैठक झाली
18 फेब्रुवारी 2025लाच मुख्य सचिव नवी 1 यांनी नागरी उड्डाण मंत्रालयाला पत्राद्वारे कळवलं की आमच्याकडे 2 पर्यायी जागा आहेत, त्याच्यामध्ये ही सिस्टीम जर आपण शिफ्ट केली तर लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचा रिलीफ मिळणार आहे. आणि आता सन्मान्य अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी आहे की ह्या दोन्ही जमिनीचे प्रस्ताव हे एव्हिएशन अथॉरिटीकडे दिल्लीला गेलेले आहेत. आणि आजची त्याच्यातली अजून एक पुढे गेलेली बाब अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं एव्हिएशन मिनिस्टरशी चर्चा झालेली आहे. ते देखील या गोष्टीसाठी सकारात्मक आहेत. आणि म्हणून अमित साटम साहेबांनी जी मागणी केली की 8 महिन्याच्या आत हे शिफ्ट होईल का, तर ते नक्की शिफ्ट करण्याची भूमिका शासनाकडनं घेतली जाईल. आणि दुसरा मुद्दा त्यांनी असं मांडला की 8 महिन्यामध्ये जर झालं नाही तर फ्लोटिंग FSIच्या बाबतीमध्ये शासन निर्णय घेईल का. 8 महिन्याच्या आतमध्ये हे जर झालं नाही तर त्या संदर्भामध्ये देखील सकारात्मक विचार शासन नक्की करेल. वरुण सरदेसाई. हा अत्यंत एक महत्त्वाचा विषय आहे फनेल झोन संदर्भात आणि एअरपोर्ट अफेक्टेड रिजन संदर्भात. विले पार्ले, कलिना, कुर्ला या सगळ्या संदर्भात गेल्या 2-3 महिन्यापूर्वी या सरकारने फनेल झोनमध्ये रिडेव्हलपमेंटची पॉलिसी आणली. या पॉलिसीच्या माध्यमातून हाईट रिस्ट्रिक्शनमुळे जो पूर्ण FSI कन्झ्युम करता येत नाही त्याला TDR मध्ये कन्वर्ट करता येईल का अशी तिकडच्या नागरिकांची मागणी होती. आम्ही पेपरामध्ये वाचलं की तशीच पॉलिसी आणली आहे. पण वस्तुस्थिती जेव्हा वाचली तेव्हा असं लक्षात आलं की ती पॉलिसी अशी आहे की जर तुमचा बेस FSI 1 जर कन्झ्युम झाला नसेल तर 1 पेक्षा जितका कमी उरलेला असेल तेवढाच TDR मध्ये कन्वर्ट करता येईल. पण जर आपण मूळ परिस्थिती विले पार्ले, कुर्ला, अंधेरी, चांदिवली या सगळ्या भागातली बघितली तर 1 FSI तर कन्झ्युम झालाच आहे. त्याही पलीकडे जाऊन आता रोडच्या सेटबॅकमुळे तो प्लॉट अजून छोटे झालेत. त्यामुळे कुठे आता FSI 1.2 झालाय, 1.4 झालाय आणि त्यामुळे जो तुम्ही TDRचा इन्सेंटिव्ह देताय त्याचा काहीच उपयोग होत नाहीये. आणि म्हणून ज्या इच्छाशक्तीने शासनाने ही पॉलिसी आणली त्याच्या माध्यमातून एकाही या सगळ्या फनेलग्रस्त लोकांचा पुनर्विकास होऊ शकत नाही. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की जो पूर्ण FSI मिळू शकतो, जसा प्रोजेक्ट अफेक्टेड वेगवेगळ्या लोकांना उर्वरित आपण TDR म्हणून कन्वर्ट करतो तसा बेस FSI 1 न धरता जो मुंबई सबअर्बनमध्ये 2.7 आहे जितका उरतो तो सगळाच आपण त्यांना खुल्या मार्केटमध्ये TDR म्हणून विकू देणार का, ज्याच्या माध्यमातून जर त्यांनी तो विकला त्याच्या माध्यमातून जे पैसे येतील त्याच्यातून ते स्वतःची रिडेव्हलपमेंट करू शकतील. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने असं सांगितलं की एव्हिएशनशी संबंधित हा विषय असल्यामुळं या संदर्भातल्या 2 जागा या अथॉरिटीला कळवलेल्या आहेत. आणि याच्यावर अमित साटम साहेबांनी जे सांगितलं की 8 महिन्याच्या मुदतीमध्ये जर झालं नाही तर याच्यामध्ये फ्लोटिंग FSIची पॉलिसी आपण इन्क्लूड करणार का. त्याच्यावर मी असं सांगितलं की त्याच्यामध्ये देखील आपण नक्की सकारात्मक विचार करू. परंतु सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी जे सांगितलं फनेलमध्ये जे निर्बंध आलेले आहेत ते कशामुळे निर्बंध आलेले आहेत, तर हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन इक्विपमेंट जे लावलेलं आहे त्याच्यामुळे फनेलमुळे हे सगळं बाधित झालेलं आहे. जर अशा पद्धतीचं हे शिफ्टिंगच झालं तर मला असं वाटतं की दुसरी कुठचीही पॉलिसी आणण्याची काही आवश्यकता नाही. वरुण एक मिनिट. अध्यक्ष महाराज, सदर विषय आणि सदर लक्षवेधी ही स्पेसिफिक एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या हाय फ्रिक्वेन्सी ट्रान्समिटिंग अँड रिसिव्हिंग स्टेशनच्या संदर्भातली आहे. त्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर सकारात्मक दिलेलं आहे. सन्माननीय सदस्य सरदेसाई साहेब जो विषय मांडतायत तो फनेल झोनचा विषय आहे. विले पार्ले, कुर्ला आणि आजूबाजूच्या परिसरातला फनेल झोनचा विषय आहे. त्या फनेल झोनचा विषय हा वेगळा आहे, तो हा नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सदर विषय हा इंडिपेंडेंटली पण मी ठरवत नाहीये. मी ठरवत नाहीये. एक मिनिट अध्यक्ष महाराज, मला बोलू द्या. माझं पूर्ण झालेलं नाहीये. मंत्री ऐका अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय उत्तर देतात. पूर्ण झालेलं नाहीये. सीएम साहेब उत्तर देतील. सीएम साहेब उत्तर देतील. माझं पूर्ण झालं नाहीये ना. मला कंप्लीट करू द्या ना अध्यक्ष. माझा हरकतीचा मुद्दा आहे. माझा हरकतीचा मुद्दा आहे. हरकत आहे ना माझी. हरकत आहे. बसा ना. साटम साहेब. अध्यक्ष महाराज ऐका तर एक मिनिट. अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा अध्यक्ष महाराज,
मी फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या टॉवरमुळे जे निर्बंध आहेत, आता त्याचा स्पेसिफिक उत्तर शासनाने दिलं पाहिजे, कारण तो विषय मागच्या लक्षवेधीमध्ये सुद्धा 3 महिन्यापूर्वी गेला होता. आता परत त्याच्यामध्ये फनेल जोडून तो पूर्णपणे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होऊ नये. फनेलचा विषय हा पूर्णपणे विलेपार्ले, सांताक्रूज, त्याचं टेक्निकॅलिटी वेगळी आहे, त्याचे ऍप्लिकेशन्स वेगळे आहेत आणि त्याचं शासनाने सोल्युशन दिलं आहे ते वेगळं आहे. आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. तो एक FSI पूर्ण होणार नाही हे आमचंही मत आहे. त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे हे आमचं मत आहे. बट दॅट सब्जेक्ट इज डिफरंट. हा सब्जेक्ट तो नाही. आणि त्यामुळे माझी मंत्री महोदयांना ही विनंती आहे की त्यांनी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या ट्रान्समीटर स्टेशन, आमच्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे, तो डायव्हर्ट करू नये. आमच्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे, तो डायव्हर्ट करू नये. आणि त्यामुळे तो विषय वेगळा मांडावा ना, त्याच्यामध्ये आम्ही बोलू ना. त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत ना, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत ना. अहो पण तो विषय वेगळा आहे ना, तुम्ही डायव्हर्ट करताय ना विषय आपण डायव्हर्ट करताय ना. सन्मान्य सदस्य उपमुख्यमंत्री साहेब उत्तर देतील. उपमुख्यमंत्री साहेब उत्तर देतील. श्रीमती मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदय इकडे आहेत, सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये एअरपोर्ट अथॉरिटीचे रडार आहेत आणि हे जे टॉवर आहेत ह्यामुळे थांबा ना अध्यक्ष महोदय, लोकांचा जीवना मरणाचा प्रश्न आहे, जरा थांबा ना, मला डिस्टर्ब करू नका. अध्यक्ष महोदय, 1 किलोमीटर रेडियस मध्ये हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे गेले 2020 पासून लोकांना अध्यक्ष महोदय, हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे ज्या बिल्डिंगला IODCC येऊन सुद्धा ज्या डिमॉलिश केलेल्या बिल्डिंग आहेत, असे हजारो लोक घराशिवाय आज बाहेर आहेत. मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार मानते का दिल्लीला दर वेळेला मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी जे जे डिमांड केले त्या सर्वाचा पुरवठा माझ्या सरकारने केलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सरकारने त्याला 40 एकर जागा गोरायला दिलेली आहे. माझ्या सरकारने ते रडार ट्रान्सपोर्ट करण्यासाठी त्यांनी 87 करोड रुपये मागितले, ते सुद्धा माझ्या सरकारने मान्य केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज लोकांचा जीवना मरणाचा प्रश्न झालेला आहे. मी सरकारला विनंती करते की गेल्या अधिवेशनात आपण मला आश्वासन दिलेलं होतं की 1 महिन्याच्या अगोदर आम्ही तुमची मीटिंग घेऊन आम्ही तुम्हाला न्याय देऊ. मी सरकारकडे न्याय मागते, मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागते, उपमुख्यमंत्र्यांकडे न्याय मागते. 10,000 लोक आज घराविना भाड्याविना बाहेर राहत आहेत. माझं सरकारला विनंती आहे, नायडू साहेबांना सांगा की तुम्ही एकदा या आणि आमच्या दहिसरच्या लोकांच्या व्यथा ऐका. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की आम्हाला न्याय पाहिजे, की आज तुम्ही हे जे रडार आहेत ते तिकडे गोरायला ट्रान्सफर करा आणि जोपर्यंत तुम्ही हे परमिशन सँक्शन केल्यानंतर तातडीने आम्हाला परमिशन द्या, जेणेकरून एका दिवसामध्ये 30-50 माळ्याचे टावर चालू होणार नाही. पण लोकांना दिलासासाठी द्यावा असं मी दोघांकडनं विनंती करते. आणि नायडू साहेबांना काय हवं आहे, सर्व काही सरकारने मान्य केलेलं आहे, पण नायडू साहेब हे फक्त कॅबिनेटमध्ये का सँक्शन करत नाही ह्याचं मला उत्तर पाहिजे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमित साटम, मनीषाताई चौधरी, पराग आळवणी आणि वरुण सरदेसाई यांनी या ठिकाणी जो दहिसर आणि जुहू यामधला जो
हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन टॉवर जो आहे तो हटवण्यासंदर्भात अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे आणि या बाबतीमध्ये सन्माननीय मंत्री उदय सामंत यांनी झालेली सगळी घटनाक्रम आणि पार्श्वभूमी देखील या ठिकाणी सांगितली आहे. केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांना देखील या बाबतीमध्ये पत्र व्यवहार केला आणि त्यांनी देखील यामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. दहिसरमध्ये देखील आपण त्यांना जागा देतो आहे, जे पैसे लागत आहेत तेही आपण मंजूर केलेले आहेत. जूमध्ये देखील अमितजी त्यांची टीम येते आहे आणि त्यांची टीम तिथलं जागेची नियोजन आणि योग्यता तपासून बघून त्यांनाही आपण आपल्या शासनाच्या वतीने आश्वासन दिलेलं आहे की बाबा जागा आणि जे काही खर्च येणार आहे तो आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आणि याची तर दहिसरचं जे आहे शिफ्टिंगचं गोराईमध्ये आपण त्यांना ऑलरेडी जागा दिलेली आहे. आता यामध्ये मी स्वतः आणि आता मुख्यमंत्री महोदय देखील मी जेव्हा 2024ला देखील पत्र दिलं, आता देखील पत्र व्यवहार त्यांच्याबरोबर केलेला आहे आणि याच्या बैठका देखील सुरू आहेत. 18 फेब्रुवारीला देखील चेअरमन एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांची समोर बैठक झाली, आपल्या अपर मुख्य सचिव नगरविकास 1 त्यांची झाली आणि त्यानंतर मार्च 2025ला देखील या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि 8 एप्रिल 2025ला आयुक्त मुंबई महापालिका यांनी पत्रान्वये केंद्रीय सचिव नागरी उड्डाण मंत्रालय यांना देखील यांच्याशी संवाद आणि पत्रव्यवहार केलेला आणि असे हे आतापर्यंत आपण 30 जूनला देखील या ठिकाणी जुहो येथील रडार मोजे मड येथे उपरोक्त 2 जमिनीवर रडार शिफ्टिंगसाठी व्यवहार्यता तपासून पुढील कार्यवाही करण्याबाबत मुंबई महापालिकेने देखील आणि आपल्या नगर विकास विभागाने देखील पत्राद्वारे आपण एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला कळवलं आहे आणि त्यामुळे हे सगळं आता पॉझिटिव्ह आहे. अगदी 60 महिने अमित साटम म्हणाले की याच्यामध्ये हे सर्व काम झालं पाहिजे. मला वाटतं त्याच्यापूर्वी अगोदरच हे काम होईल, कारण मी देखील आणि मुख्यमंत्री महोदय देखील यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. राममोहन नायडू यांच्याशी देखील फक्त पत्रव्यवहार न करता स्वतः यासाठी ज्याची किती गरज आहे आणि तिथे पुनर्विकास जो रखडलेला आहे त्यामुळे लोकांचा जीविताशी हा प्रश्न निगडीत असल्यामुळे आणि हजारो लाखो लोकांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे यामध्ये सरकार पूर्णपणे मनीषाताई गंभीर आहे, तुम्हाला माहीत आहे यामध्ये, आणि आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करतो आहे. मला वाटतं आता हे अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे काम लवकर होईल आणि ते आता तो प्रस्ताव जो आहे तो कॅबिनेट मध्ये जाईल आणि कॅबिनेटची त्याला मंजुरी झाल्यानंतर हा निर्णय होईल. दुसरा एक विषय जो इथे फनेल झोनबाबत देखील त्या भागातले सगळेच आमदार सातत्याने या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत असतात आणि फनेल झोनमुळे या ठिकाणी हाईट रेस्ट्रिक्शनमुळे त्या ठिकाणी असलेल्या ज्या काही इमारती आहेत त्यांचा पुनर्विकास रखडलेला ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हा पुनर्विकास रखडला. मग काय त्याचं मग हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे कोणी डेव्हलपर येत नाही, कारण ते फिजिबिलिटी आणि त्याची व्हायबिलिटी नाही होत आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण हे फनेल झोन मध्ये असलेले जे काही इमारती आहेत त्याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. तुम्ही जो मगाशी विषय मांडला तो हा प्रश्नाच्या बाहेरचा आउट ऑफ स्कोप आहे, पण या ठिकाणी जिव्हाळ्याचा मुंबईकरांचा प्रश्न आहे म्हणून मी स्वतः या ठिकाणी उत्तर देतो आहे की यामध्ये देखील सरकार सकारात्मक आहे आणि त्यामध्ये असा एक मार्ग आम्ही काढलेला आहे की या बाबतीमध्ये बेसिक FSIवर जो काही मार्केटमध्ये TDR आपण देऊन मार्केटमध्ये त्याची विक्री करून त्याचं बांधकाम यामध्ये करता येईल. तर त्याच्यात सजेशन ऑब्जेक्शनमध्ये बेसिकच्या ऐवजी पोटेन्शियलवर TDR ची मागणी झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर प्रीमियम जे आहे आपण या बाबतीमध्ये 50% प्रीमियम केलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्यामध्ये त्या म्हणजे आपण जे रिलॅक्सेशन पाहिजेत या फनेल झोनमध्ये असलेल्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी जे काही रिलॅक्सेशन दिले पाहिजे किंवा आम्ही देता येतील, म्हणजे अगदी आउट ऑफ वे जाऊन
शेवटी एकच आहे की पुनर्विकासाचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला पाहिजे, यासाठी आमचे हे प्रयत्न आहेत. आणि या बाबतीमध्ये जे संबंधित आमदार आहेत त्यांच्याबरोबर देखील एक चर्चा करू, कारण बेसिकवर का पोटेन्शियलवर या बाबतीमध्ये देखील आपल्याला थोडा स्टडी करून यामध्ये जे काही म्हणजे आपल्याला शेवटी त्या इमारतींचा पुनर्विकास हा महत्त्वाचा आहे आणि पुनर्विकासाबाबतीमध्ये सरकार गंभीर आहे आणि यामध्ये नक्कीच या सकारात्मक आपण निर्णय घेऊ. आणि या लाखो लोकांचा जो पुनर्विकासाचा पहिल्यांदा आपण फॉर्म्युला बनवलेला आहे. आतापर्यंत आपण लोकांची जमीन घेतो त्याला TDR देतो, पण आता लोकांची जमीन लोक यूज करणार आहेत तिथे पुनर्विकासासाठी, तर त्यामध्ये TDR देण्याची भूमिका सरकारने पहिल्यांदा घेतलेली आहे. ही पॉलिसी आपण पहिल्यांदा घेतोय. फक्त त्याची अजून जी काही फिजिबिलिटी आणि जे काही म्हणजे व्यवहार्यता आहे की हे प्रकल्प जे आहेत हे झाले पाहिजे, कारण हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी कशा दूर करता येतील या बाबतीमध्ये पुन्हा एकदा एक आपण बैठक घेऊ आणि त्यामध्ये देखील, आणि हे दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत कारण दोन्हीकडे पुनर्विकास रखडलेला आहे, त्यामुळे सरकार या बाबतीमध्ये गांभीर्याने निर्णय घेईल. लक्षवेधी क्रमांक 1. प्रमाणे सन्माननीय अध्यक्ष महोदय, कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी लक्षवेधी मांडलेली आहे. जरी नाशिक महानगरपालिकेच्या निगडीत हा विषय असला तरी हा विषय पूर्ण राज्यामधला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून या विषयाच्या बाबतीमध्ये जे काही उत्तर देण्यात आलेलं आहे हे काही मला मान्य नाही आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत असताना कंत्राटी पद्धतीने आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व महानगरपालिका, नगर परिषदा सर्व ठिकाणी कंत्राटी पद्धतीने कामगार काम करतात. त्यांना जे काही शासनाच्या वेतनाप्रमाणे देयक द्यायला पाहिजे ते त्या नगरपालिका, महानगरपालिकांच्या माध्यमातून दिलं जातं. त्यांचा वेतन भत्ता असेल, भविष्य निर्वाह निधी असेल, कर्मचारी राज्य विमा असेल, ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर आणि एक ओपन सिक्रेट आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला एखाद्या ठेक्यामध्ये जर 22,000 पगार असेल तर त्या कर्मचाऱ्याला पहिल्यांदा बँकेमध्ये 22,000 रुपये पगार हा केला जातो आणि नंतर त्याच्याकडनं 12,000 रुपये काढून घेतले जातात, 10,000 रुपये काढून घेतले जातात. एखाद्यामध्ये 18,000 पगार असेल तर 8,000 रुपये काढून घेतले जातात. दर महिन्याला सन्माननीय अध्यक्ष महोदय पगार होतो की त्याच्या दुसऱ्या दिवशी स्पेसिफिक अमाऊंट त्या कर्मचाऱ्यांच्या बँकेमध्ये, जर सफाई ठेक्याचा विचार केला तर सुपरवायझर त्या कर्मचाऱ्यांना निरोप देतात की तुम्ही एवढी अमाऊंट आजची तुमच्या ह्या महिन्याची जमा करा. त्या कर्मचाऱ्यांना कंपल्सरी 4 सुट्ट्या घ्यायलाच लावतात. मात्र त्या 4 सुट्ट्यांचा पगार देखील महानगरपालिकेकडनं काढला जातो आणि तो पगार ठेकेदाराच्या आणि अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये जातो. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी तर ATM देखील कर्मचाऱ्यांचे हे त्या ठेकेदाराकडे असतात. एखादा कर्मचारी याच्यामध्ये उत्तर दिलंय की कोणाची तक्रार नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, उत्तर चुकीचं आहे. 2022-23 मध्ये काही संघटनांनी याच्यावरती आंदोलन करून त्याच्यामध्ये आंदोलन केल्यानंतर सफाईच्या ठेक्यामधून 500 लोकांनी त्याला लिहून दिलं होतं त्या संघटनेला आणि त्यानंतर 500 लोकांना कमी केलं. मग त्या ठेकेदाराने त्यातल्या काही लोकांना बोलवलं की जर तुम्ही ही तक्रार मागे घेत असाल तर आम्ही तुम्हाला परत कामावरती घेऊ. 300 लोकांनी ती तक्रार मागे घेतली. 200 कर्मचारी आज देखील ह्या कामाच्या मधून बाहेर आहे. त्यांनी लिहून दिलं नाही म्हणून त्यांचं ID बंद करण्यात येत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे नाशिकमध्ये सर्वांना ही वस्तुस्थिती माहिती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं सरकार युवकांना रोजगार मिळण्यासाठी विविध योजना आणतं, परंतु गोर, गरीब, दलित, वंचित, म्हणजे पिचलेल्या, रांजलेल्या, गांजलेल्या कर्मचारी जो या ठेक्यामध्ये काम घेतो, नाल्यामध्ये उतरतो, शौचालय साफ करतो आणि आपल्या गावाची सफाई करतो, त्याच्याकडून पैसे घेण्याचं ही जी एक आधुनिक पद्धतीची खंडणी जी सुरू झालेली आहे, सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यासाठी मी आज सभागृहाचं आणि महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही मी लक्षवेधी आज टाकलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक पेन ड्राईव्ह आहे. ह्या पेन ड्राईव्हमध्ये एका संघटनेने त्याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे की त्या कर्मचाऱ्यांकडनं पैसे घेत असताना ह्या पेन ड्राईव्हमध्ये व्हिडिओ आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, कोर्टामध्ये देखील गेले, परंतु अधिकाऱ्यांच्या संगनमताने होणाऱ्या ह्या विषयामध्ये आज राज्याच्या लाखो कर्मचाऱ्यांवरती ह्याच्यामुळे अन्याय होतोय. म्हणजे सरकार पैसे देते, महानगरपालिका पैसे देते, नगरपरिषदा पैसे देत आहेत, परंतु हा पैसा माझ्या गरीब अतिशय अल्प मध्यमवर्गीय कुटुंबांमधून, त्याच्याही पेक्षा अल्प गटामधून येणारा माझ्या कामगाराला पूर्ण पैसे मिळत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. तक्रार कोणाकडे करायची? कारण तक्रार ज्यांच्याकडे करायची ते देखील त्याच्यातले हप्ते खातायत. राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय नगरविकास मंत्री देखील, उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी बसलेले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे की जी तक्रार कुठल्याची आलेली नाहीये, मी तुम्हाला तक्रारीची सगळी पत्र देते की नाशिक महानगरपालिकेकडे ह्याच्या तक्रारी अनेक आलेल्या आहेत. नंबर 2, मी तुम्हाला हा व्हिडिओ देते. महाराष्ट्र शासन सदर विषयामध्ये कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांनी उत्तर दिलं की एसीबीकडे पण तक्रार आली नाहीये. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा कर्मचारी ID ब्लॉक होतो म्हणून घाबरतो आणि म्हणून सरकार या ठेकेदारांवरती जरब बसवण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी किंवा SIT लावून ह्याची चौकशी करून कामगारांना न्याय देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अशा पद्धतीने ठेक्यामध्ये काम करणारे जे ठेकेदार आहेत त्यांना आपण त्वरित ब्लॅकलिस्ट करणार का? आणि अशा विषयांमध्ये आपण विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून एक चौकशी समिती लावून चौकशी करून त्या विषयामध्ये जे कोणी अधिकारी देखील दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि जी काही कर्मचाऱ्यांच्या पगार किंवा त्याच्यातनं जे काही पैसे काढले गेलेले आहेत त्याची वसुली सरकार करणार का? माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी अतिशय महत्त्वाचा विषय मांडलेला आहे. मुळामध्ये नाशिकच्या संदर्भातला जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे पोलीसचा एक वरिष्ठ अधिकारी देऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल. त्यामध्ये चौकशी करताना ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी या दोघांची चौकशी केली जाईल. त्यात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. जर याच्यामध्ये अशा प्रकारचे पुरावे आढळले तर कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याचे आदेश देखील देण्यात येतील. दुसरा विषय जो त्यांनी सांगितला, ही पण काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की मागच्या काळामध्ये जेव्हा अशा प्रकारचे कंत्राटी जी काही कर्मचारी वेगवेगळ्या विभागात आहेत, आपण हा निर्णय केला की ठेकेदार यांना पूर्ण पैसे देत नाहीत म्हणून यांच्या बँक खात्यामध्ये पैसे द्यायचे. बँक खात्यामध्ये पैसे दिल्यानंतर आता पुन्हा तक्रारी वाढलेल्या आहेत की त्यांच्याकडे काहीतरी ATM कार्ड तयार करून घेतात आणि मग त्यातले ठराविक पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले की हे जे ठेकेदार आहेत हे त्या ATM कार्डनी विड्रॉ करतात. अशा प्रकारचे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि म्हणून या संदर्भात जे आपले कामगार विभागाचे सचिव आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार करू आणि कशा पद्धतीनं या कामगारांना आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, त्यांचा पैसा दुसरा कोणी काढून घेणार नाही, या संदर्भात काय कडक कारवाई करता येईल, अशा प्रकारे त्यांना एक 2 महिन्याचा वेळ देऊन त्यांना त्याची स्कीम तयार करायला लावण्यात येईल आणि त्यानुसार या कामगारांना त्यांनी केलेल्या कामाचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे अशा प्रकारची त्या ठिकाणी तजवीज केली जाईल. आणि यासोबत अशा प्रकारे कामगारांना दिलेल्या पैशातले पैसे जर कोणी घेतले तर तो फौजदारी गुन्हा मानून त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल. श्री राम कदम बोला. अध्यक्ष महोदय, हा विषय नाशिक महापालिकेतला अतिशय गंभीर विषय आहे. गोरगरीब कामगारांना लुटण्याचा प्रकार हा आहे आणि अनेक वर्षापासून ही कॉन्ट्रॅक्टरची प्रॅक्टिस चालू आहे. ATM कार्ड स्वतःकडे ठेवून जे पगार मिळतात त्याच्यातून पैसे घेण्याचे हे प्रकार आहेत. मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी आता एक चांगली घोषणा केली, परंतु आत्ताच एक उदाहरण द्यायचं झालं तर दिग्विजय एंटरप्राइजेस म्हणून एक कामगारांची कंत्राटदार फर्म आहे. 7 ते 8 वर्ष त्यांनी प्रॉव्हिडंट फंड भरला नव्हता आणि जेव्हा त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या ते लक्षात आलं
तर त्यांनी फक्त नोटीस पाठवली आणि प्रॉव्हिडंट फंड भरून घेतला, परंतु ती फर्म जी आहे ती काळ्या यादीत टाकली नाही. त्याच्यामुळे अतिशय महापालिकेचे लोक अधिकारी ह्या फर्मला आणि या कंत्राटदारांना पाठीशी घालता. माझा पर्टिक्युलर प्रश्न आहे की अशा फर्मवर आपण कारवाई करणार का, आणि ज्या फर्मला हे अधिकारी पाठीशी घालता अशा अधिकाऱ्यांवर पण आपण कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, 7 ते 8 वर्ष जर पैसे भरलेले नसतील तर अशा प्रकारच्या फर्मला ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे. त्यामुळे त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याचे या ठिकाणी निर्देश देण्यात येतील आणि त्यांना जर कोणी अधिकारी पाठीशी घालत असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील रिंगणगाव तालुका एरंडोल येथील तेजस गजानन महाजन या 13 वर्षीय बालकाचा दिनांक 16 जून रोजी गळा कापून निर्गुण हत्या झाल्याची घटना घडली आहे. अध्यक्ष महोदय, सदर घटना इतकी भयावह आहे की तेजस महाजन हा बालक संध्याकाळी 7 वाजता आपल्या वडिलांचे हार्डवेअरचे दुकान बंद करून जात असताना परप्रांतीय मजुरांच्या मागे जात असताना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. तेजस रात्रीपर्यंत घरी न आल्याने वडील गजानन महाजन यांनी पोलिसात फिर्याद दिली. दुसऱ्या दिवशी दिनांक 17 जून रोजी सकाळी तेजसचा मृतदेह गावातील पडीक शेतातील काटेरी झुडपात आढळून आला. त्यापासून जवळच परप्रांतीयांच्या मजुरांच्या झोपड्यावजा घरे आढळून आली. सदरचे परप्रांतीयही मजूर काल तिथून बेपत्ता झालेले दिसले. आढळून आल्याने पोलिसांचा संशय बळावून 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली असता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे. त्यात तेजसचा आम्हाला धक्का लागल्यामुळे आम्ही त्याला मारहाण केली आणि त्यात मृत्यू झाला असा कबुली जबाब सदर इसमांनी दिलेला असून 13 वर्षीय बालक मरेपर्यंत मारहाण करणे, मृत बालकाच्या शरीरावर मारहाणीच्या कोणत्याही खुणा न दिसणे, बालकाचा अक्षरशः अध्यक्ष महोदय कंठ काढून तिथे त्याचा खून करण्यात आलेला आहे, हा नरबळीचा प्रकार असल्याचे समोर आले. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात नरबळीसारखे प्रकार होत असतील तर ही अतिशय गंभीर बाब आहे. या घटनेमुळे रिंगणगावसह संपूर्ण जिल्हा हादरला असून शाळेत गेलेला बालक हा घरी सुखरूप परत येईल का याची सुद्धा पालकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. सदरच्या घटनेमुळे एक मोठी खळबळ उडाली असून सदरच्या घटनेची सखोल चौकशी करून आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावे व जनतेच्या संतप्त भावना आणि मनातील भीती दूर व्हावी यासाठी या घटनेचा तपास उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची SIT नेमून करण्यात यावा. सदर खटला अतिजलद न्यायालयाद्वारे चालवण्यात येऊन विशेष सरकारी वकील बनवून श्री ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून महाराष्ट्रात असे प्रकार पुन्हा घडणार नाहीत. याबाबत अध्यक्ष महोदयांनी संबंधित विभागास आदेश देऊन चौकशी करण्यात यावी ही विनंती. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमोल पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या अनुषंगानं सांगू इच्छितो की एरंडेल तालुक्यातील रिंगणगाव या गावामधून संध्याकाळी आपल्या वडिलांचं हार्डवेअरचं दुकान बंद करून त्या ठिकाणी तेजस गजानन महाजन हा 13 वर्षीय बालक आपल्या घरी चालला होता. तो घरी जात असताना काही इसमांनी त्याला फूस लावून त्या ठिकाणी पळवून नेलं आणि 16 तारखेला तो घरी वापस न आल्यामुळे रात्री 11:15 वाजता त्याच्या आईवडिलांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. नंतर 17 तारखेला सकाळी 6 वाजता या मुलाचा मृतदेह एका ठिकाणी सापडून आला. याच्याकरिता दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करण्यात आली आणि 103(1) याप्रमाणे वाढीव कलम त्या ठिकाणी लावण्यात आले आणि 3ही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. परंतु नंतर लोकांनी मोर्चा काढला आणि लोकांचं असं म्हणणं होतं की हा फक्त साधा खून नसून त्या ठिकाणी नरबळीचा प्रकार आहे. याच्याकरिता हे नरबळीचा प्रकार हा त्या ठिकाणी सिद्ध देखील झाला, म्हणून पुन्हा वाढीव कलम त्या ठिकाणी लावण्यात आलं आणि भारतीय न्याय संहिता कलम 61(2) आणि 140(1) व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोना या नियमाच्या अनुषंगानं अधिनियम 2013चे कलम 3(2) याप्रमाणे गुन्ह्यात वाढ करण्यात आली. नंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी लोकांच्या भावना लक्षात घेता आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता SIT त्या ठिकाणी नेमण्यात आली. आपली जी मागणी आहे की SIT नेमण्यात यावी, तर SIT त्या ठिकाणी ऑलरेडी नेमण्यात आलेली आहे. ॲडिशनल SP, DYSP
PI आणि त्यांच्यासोबत इतर 4 व्यक्ती त्या ठिकाणी दिलेली आहे. सध्या सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. चला पुढे जाऊया. चला लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये सरकारने जे काही उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग शासन निर्णय 29 जुलै 21 मधील तरतुदीनुसार जे काही पर्सेंटेज कामाचं वाटप करायला पाहिजे, मजूर सहकारी संस्था 33%, सुशिक्षित बेरोजगार अभियंते 33% आणि नोंदणीकृत नियमित कॉन्ट्रॅक्टर 34%, ते याच्यामध्ये पाळण्यात आलेलं नाही असं उत्तरामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मजूर संस्थांना 50%, सुशिक्षित बेरोजगारांना 21% आणि खुल्या निविदाच्या 29%. त्याचप्रमाणे उत्तरामध्ये हेही मान्य करण्यात आलेलं आहे की आदर्श आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळं हे काम थोडंसं घाई गडबडीत झालेलं आहे, हे उत्तरातून सूचित करण्यात आलेलं आहे. म्हणून मी स्पेसिफिक एकच प्रश्न विचारतो की लक्षवेधीमध्ये मागणी केल्याप्रमाणे मुख्य अभियंता कडामार्फत संभाजीनगर या सर्व प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करणार का, हा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी मला विचारायचा आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य माननीय प्रकाश दादांनी हा जो मुद्दा मांडला आणि त्या आम्ही उत्तरामध्ये अध्यक्ष महोदय त्या संदर्भातलं वास्तव मान्य केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कारण अनेक आहेत, परंतु सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे की मुख्य अभियंत्याच्या करवी याची चौकशी करावी, अध्यक्ष महोदय तशा सूचना देण्यात येतील आणि 15 दिवसामध्ये या चौकशी अहवाल सादर करण्याचे अध्यक्ष महोदय आदेश देण्यात येतील. सुधीर भाऊ. गंभीर मुद्दा आहे आणि अध्यक्ष महाराज, आश्चर्य हे आहे की मंत्री महोदयांनी स्वतःच्या उत्तरामध्ये स्वतःच असा तर्क दिला आहे की 29 जुलै 21च्या GRचं महत्त्व हे आमच्या मनात मजुरांकडून हे काम करायचं आहे म्हणून आम्ही 50% दिलं. पहिला तर माझा आक्षेप आहे की रूल्स ऑफ बिझनेसमध्ये कोणत्याही अधिकाऱ्याला GR मध्ये असणाऱ्या तरतुदी बदलता येत नाही आणि म्हणून चौकशी तर नंतरचा भाग आहे, उत्तरातच तुम्ही हे मान्य केलं आहे. म्हणून पहिली माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की उत्तरात तुम्ही मान्य केलं 50% काम दिलं. अध्यक्ष महाराज, स्पेसिफिक असणाऱ्या GR मध्ये तुम्हाला रूल्स ऑफ बिझनेसमध्ये कोणताही अधिकारी आपल्या मनात येईल म्हणून बदल करू शकत नाही. आवश्यक असेल तर इंटरनेटचं युग आहे, राज्य सरकारच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागते. म्हणून माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही ताबडतोब त्याला निलंबित करणार आहात का. दुसरा प्रश्न, अध्यक्ष महाराज, या मजूर सहकारी ज्या सोसायटी आहे, खरं तर हाही एक अभ्यासाचा विषय आहे. अध्यक्ष महाराज, याचं रजिस्ट्रेशन जे होतं ना ते फक्त मजुरांनी करायचं असतं, पण महाराष्ट्राच्या हजारो मजूर सहकारी संस्थेमध्ये ज्यांच्याकडे 25-25 लाखाच्या गाड्या आहे ते मजूर सहकारी संस्थेचे सदस्य आहे. आणि म्हणून माझा दुसरा प्रश्न आहे की मजूर सहकारी संस्थेमध्ये आता यापुढे मान्य मुख्यमंत्री महोदय सुद्धा आहे, त्यांच्या खात्यात मजुरी पाठवले जाणार आहात का, हे माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे की मोठ्या प्रमाणावर बचत गट या मजूर सहकारी संस्थेला 8,000 ते 9,000 कोटीची कामं वर्षाला देतोय अध्यक्ष महाराज. यामध्ये अनेक ठिकाणी अनियमितता होत आहे. तर माझा तिसरा प्रश्न आहे की मजूर सहकारी संस्थेचं काम वाटप हे त्या विधानसभा क्षेत्राच्या आमदार आणि 4 तज्ञ समितीची नियुक्ती करून ते वाटप होणार आहे का, हा माझा तिसरा प्रश्न आहे की आमदारांनी हे काम वाटावं. आणि चौथा, मान्य मुख्यमंत्री महोदय धडाकेबाज निर्णय घेण्यामध्ये त्यांचं नाव देशात आहे. तिसरा निर्णय की या मजूर सहकारी संस्थेला एक अब्रिक देऊन तुम्ही बचत गट हा शब्द टाकणार आहात का. जर तुम्ही अब्रिक बचत गट दिलं तर 9,000 कोटीची कामं
विश्वगौरव देश गौरव पंतप्रधान म्हणताय नारी से नारायणी तक. महिलांच्या सक्षमीकरणाच्या बाबतीत आपल्या सरकारची भूमिका काय? या 33% जे आरक्षण फक्त मजूर सहकारी संस्थांना आहे, याला एक ऑब्लिक करायचं, बचत गट टाकायचे आणि आमदारांची समिती आणि 4 लोकांची समिती करा. महाराष्ट्रामध्ये त्याचा इतका अनुकूल परिणाम होईल, जसा परिणाम लाडक्या बहिणींचा झाला तसाच चांगला शुभ परिणाम होईल. मान्य मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यावं. त्यांचं या उत्तरातून आमचं समाधान होईल. मुख्यमंत्र्यांनीच उत्तर द्यावं ही विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुधीर भाऊंनी जी मागणी या ठिकाणी केलेली आहे ती नक्की तपासली जाईल आणि अशा प्रकारे कमिटी करून आमदारांना त्याच्यात प्रमुख बनवता येईल का हा निश्चित विचार करू. शेवटी याच्यामध्ये पारदर्शिता आपल्याला आणली पाहिजे. त्या पारदर्शिता आणण्याच्या दृष्टीनं ती कशा प्रकारे करता येईल सुधीर भाऊंशी देखील आपण त्या संदर्भात निश्चितपणे चर्चा करू. आणि नाही, कमिटी योग्य बनवू, काळजी करू नका. नाही आणि बचत गटाचा विचार आपण करू, पण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण महिला सहकारी संस्था केवळ महिलांच्या या रजिस्टर करायची परवानगी दिली आणि त्याप्रमाणे सगळ्या महिला बचत गटांनीच मोठ्या प्रमाणात महिला सहकारी संस्था रजिस्टर केलेल्या आहेत. त्यामुळे त्या महिला सहकारी संस्थांना आपण अशा प्रकारचं काम देण्याकरता मान्यता देऊ. बोला बोला. नाही, लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5 महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, कांदेगाव तालुका सावनेर जिल्हा नागपूर येथील गाव हद्दीतील झुडपी सर्वे नंबर 63 व 64 ही जमीन वनविभागाची आहे. या वनविभागाच्या शासकीय जमिनीवर शासनाची कोणतीही परवानगी न घेता अतिक्रमण करून धार्मिक शिक्षण व संस्थेचे बांधकाम आहे. त्यासंबंधी तिथल्या ग्रामपंचायतनी जिल्हाधिकारी असेल, मुख्य वनरक्षक असेल यांना तक्रार केली आहे. नंबर 2, सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरमणी येथील गेट क्रमांक 574, गट क्रमांक 569 या वनजमिनीवर देखील धार्मिक अतिक्रमण व घरं झाले आहेत. नंबर 3, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील फॉरेस्ट कॅन्टोन्मेंट 421 गट क्रमांक 1140 ही वनविभागाच्या जागेवरही धार्मिक अतिक्रमण झालं आहे. असं महाराष्ट्रात किमान 70 ठिकाणी तक्रारी आल्या आहेत. अशा प्रकारे वनजमिनींवर धार्मिक अतिक्रमण करणे, तिथे सरकार विरोधी, संविधान विरोधी कामं करणे अशा पद्धती सुरू झाल्या. माझे 4 प्रश्न आहेत माननीय वनमंत्र्यांना. वनविभागाच्या जमिनीवरील अनधिकृत धार्मिक स्थळे आणि बेकायदेशीर बांधकाम यासाठी मोहीम राबवून अनधिकृत बांधकामाची यादी संकेतस्थळावर आपण किती दिवसात प्रसिद्ध करणार आहोत का? नंबर 1. नंबर 2, येणाऱ्या 6 महिन्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील वनजमिनीवरील अनधिकृत धार्मिक स्थळे व बेकायदेशीर बांधकामे निष्कासित किंवा तोडण्यासाठी आपण काही योजना राबवणार आहोत का? नंबर 2. नंबर 3, अनधिकृत धार्मिक स्थळे व बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांवर आपण गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कायमस्वरूपी बंदी घालणार आहोत का? नंबर 4, अनधिकृत धार्मिक स्थळे व बांधकामे यांच्यावर कारवाई करण्यात आली. जे अधिकारी यांच्यावर कारवाई करत नाही, ग्रामपंचायती सरपंच सचिव स्वतःहून तक्रार करतात, कोणत्याही पक्षाची असू दे, पण त्याच्यावर अधिकारी लक्षच देत नाही आणि मोठ्या प्रमाणात वनजमिनींवर धार्मिक अतिक्रमण होतच आहे. अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार आहोत का? मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रवीण दटके यांनी हा जो उल्लेख केला आहे तो स्पेसिफिकली नागपूर जिल्ह्यातली तालुका सावनेर मौजे कोंदे गावातला या बाबतीमधली माहिती मी आता देतोच. परंतु त्याने जे 4 प्रश्न विचारलेत, महाराष्ट्राच्या विविध विभागातल्या विविध जिल्ह्यातल्या तालुक्यात वनविभागाच्या जागेवर विविध प्रकारची धार्मिक बाबतीमध्ये अतिक्रमण झालेलं आहे.
त्याची माहिती निश्चितपणे एकूण संकलित केली जाईल आणि साधारण 2 महिन्याच्या आतमध्ये ती त्या ठिकाणी सगळ्यांच्या माहितीकरता सांगितली जाईल. एकूणच कुठल्याही धर्माच्या कुठल्याही जातीच्या लोकांची जी अतिक्रमणं असतील तर त्या बाबतीमध्ये बाब तपासली जाईल आणि तपासाअंती जर का फॉरेस्टच्या जागेवर असतील तर त्या अनुषंगानं फौजदारी खटले पण दाखल केले जातील. वन विभागाच्या मार्फत सुद्धा कारवाई केली जाईल आणि नुसते त्या संस्थेवर नाही तर जी धार्मिक बांधकामं करणारे जे व्यक्ती असतील त्या व्यक्तींना सुद्धा फौजदारी एकूण कारवाईच्या समोर जावं लागेल. चला शेवटचा प्रश्न. हा शेवटचा प्रश्न. त्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत असेल अनेक संस्थांनी तक्रारी केल्या त्याच्यावर जर लक्ष दिलं नाही महिना 2 महिने 6 महिने वर्षभर अशा अधिकाऱ्यांवरही आपण कारवाई करणार आहोत का? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य दटके यांनी सांगितल्याप्रमाणे वन खात्याच्या सर्वच महाराष्ट्राच्या असलेल्या जमिनींवर झालेलं अतिक्रमण आणि त्याची एकूण असलेली न्यायालयीन काही बाबी असतील त्या सर्वच च्या बाबतीतली माहिती दिली जाईल आणि जे अधिकारी खरोखर अशा प्रकारच्या लोकांना प्रोत्साहित करत असतील किंवा त्यांना मदत करत असतील त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. चला सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की महाराष्ट्राचे सुपुत्र आदरणीय न्यायमूर्ती भूषण गवई रामकृष्ण गवई यांची भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा महाराष्ट्र विधानतर्फे आज दुपारी 2 वाजता मध्यवर्ती सभागृह विधान भवन येथे सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. आदरणीय सरन्यायाधीश श्री भूषण गवई दोन्ही सभागृहाच्या सन्माननीय सदस्यांना भारताची राज्यघटना या विषयावर संबोधित करणार आहे. सदर कार्यक्रम संपल्यानंतर 30 मिनिटांनी सभागृहाची बैठक पुन्हा भरेल.
मंत्र्यांनी या खुर्चीवरून आदेश दिला, सरकारने त्याच्यामध्ये त्याचा समावेश केला. मात्र 1 जुलै 2025ला जी यादी आता 5% खेळांच्या प्रकाराची आणलेली आहे त्याच्यामध्ये योगासनाचा समावेश नाही आहे. सभापती महोदय, माझी विनंती आपल्याला आहे की आपण शासनाला पुन्हा एकदा निर्देश द्यावे की ज्याचा पंतप्रधान मोदीजींनी खरं तर आंतरराष्ट्रीय योगा दिन आणि या माध्यमातून योगाला जगभर नेण्याचा प्रयत्न चालवला आहे, त्या योगासनाला महाराष्ट्रामध्ये ते योगासनाच्या खेळाडूंना 5%चे लाभ आपण देऊ शकत नाही. आपण शासनाला निर्देश द्यावे अशी माझी विनंती आहे. निरंजन डावखरे. धन्यवाद सभापती महोदय. धावत्या स्कूल व्हॅनच्या डिक्कीतून विद्यार्थी पडल्याची धक्कादायक घटना ही 7 जुलै रोजी सकाळी अंबरनाथमध्ये घडली. यामध्ये सभापती महोदय 2 विद्यार्थी हे गंभीर जखमी झालेले आहेत. सभापती महोदय, क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना या खाजगी व्हॅनमधनं कोंबून नेण्याचं ही घटना वारंवार राज्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक सदस्यांनी मांडलेली आहे. अंबरनाथमध्ये घडलेली ही घटना ही परत या सगळ्या प्रसंगाच्या दृष्टिकोनाने शासनाने याच्यामध्ये गंभीर दखल घेण्याच्या संदर्भातली आहे. या घटनेमुळे सभापती महोदय, नागरिकांमध्ये आणि पालकांमध्ये तीव्र संताप आहे. माझी आपल्यास विनंती आहे की या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने जी माहिती मी आपल्यासमोर मांडले याच्यामध्ये शासनाने ताबडतोब दखल घ्यावी. राजेश राठोड. सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, मनीषाताईंनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो महत्त्वाचा आहे आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्याशी आणि जीवनाशी निगडीत आहे. त्यामुळे मी तात्काळ आमचे नगरविकास विभागचे सचिव यांना सूचना देतो आणि तिथल्या COशी बोलायला सांगतो. तिथे जे जे काही अडचणीचे त्यांना काही यंत्रसामुग्री पाहिजे आहे तर ती तुम्ही जे उल्लेख केलेला आहे की हाताने सगळं करावं लागतं, त्यांच्या आरोग्याशी या सगळ्या आणि सगळ्या बाबी निगडीत आहेत आणि म्हणून सभापती महोदय मी तात्काळ याची गंभीर दखल शासनाने घेतलेली आहे आणि त्यांना जे काही उपलब्ध आवश्यक यंत्रसामुग्री आहे ती नगर विकास विभागाच्या माध्यमातून करून दिली जाईल. राजेश राठोड. सभापती महोदय, नुकत्याच काही दिवसापूर्वी राज्य सरकारने बंजारा समाजाच्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं मी बंजारा समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सभापती महोदय, ही योजना खूप चांगली सरकारने जाहीर केली असल्यामुळे मुद्द्यावर या. मुद्दाच सांगतो सभापती. ग्रामपंचायत निर्माण करण्यासाठीचा जो प्रस्ताव आणि जी प्रक्रिया आहे ती बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना करणं कठीण जातं. त्यामुळं ही प्रभावीपणे राबवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी सर्व जिल्ह्याचे यांना बंधनकारक मोहीम राबवून ही योजना पूर्ण करण्याचा निर्णय महसूल मंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावा आणि तातडीचे निर्देश द्यावे. त्याचबरोबर महसुली गावाचा दर्जा देण्याची प्रक्रिया करावी आणि ह्याची जी मुदत 15 जूनपर्यंतची होती ती 1 वर्षासाठी वाढवावी अशी विनंती या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो आणि सरकारला या संदर्भात निवेदन करण्यासाठी विनंती करतो. माननीय महसूल मंत्री. होय सभापती महोदय. ज्ञानेश्वर म्हात्रे. दुसरा विषय मांडतो निरंजन डावखरेंनी तो मांडलेला आहे की आझाद मैदानावरती किमान 10,000 शिक्षक आज आलेले आहेत. आंदोलनकर्ते शाळा बंद आंदोलन सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित त्यांना विनंती करतो की त्यांनी त्या आझाद मैदानच्या शिक्षकांना बोलून 14 ऑक्टोबरच्या शासन आदेशाप्रमाणे अनुदान जे द्यायचं आहे त्या संदर्भात आपण त्या ठिकाणी त्यांचं समाधान करावं. महोदय, अत्यंत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी नाट्यगृह बुक केली जातात ज्याच्यामध्ये शनिवार रविवार ही नाटकं आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात, पण अचानकपणे शासकीय प्रोग्राम लागला किंवा पॉलिटिकल प्रोग्राम लागला तर ही नाटकं कॅन्सल केली जातात.
आणि सांस्कृतिक कार्यक्रम रद्द होतात. त्यामुळे कलाकारांचं प्रचंड नुकसान होतं, कारण त्यांचा खर्च झालेला असतो आणि त्याच्यावर उदरनिर्वाह त्या ठिकाणी असतो. त्यामुळं अनेक कलाकारांची एक टीम काल मला भेटून गेली. तर याच्यावर एक शासन निर्णय करावा अशी माझी विनंती. अरुण लाड. शालेय अभ्यासक्रमात कृषी शास्त्राचा समावेश करण्याचा ठराव 2 वर्षापूर्वी पाठीमागे आणला होता. तो सत्तारसाहेबांनी आणला, तो शिक्षण मंत्र्यांनी मान्य केला होता. त्यावर चौकशी कमिटी नेमली गेली आणि त्यांनी सुद्धा तो चालू केलंच पाहिजे असं सांगितलं होतं. पण अलीकडे वित्त खातं म्हणतंय सायन्सच्या शिक्षकाकडून तो अभ्यासक्रम घ्यावा. सायन्सच्या शिक्षकाचा शेतीचा काही संबंध नाही. आणि आपण BSc ॲग्री कॉलेज काढली, शेकडोन कॉलेज काढलेत, हजारोनं BSc ॲग्री पडून आहेत, त्यांना काय काम द्यायचं? तेव्हा BSc ॲग्रीकडूनच हे शिक्षण घ्यावं आणि त्याचे शिक्षण नेमावं अशी माझी विनंती आहे. सुधाकर आडबले. शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी यासाठी आझाद मैदानला हजारोच्या संख्येनं शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या शिक्षकांच्या संघटनाच्या पदाधिकारी व शिक्षक आमदारांना एकत्र करून या मुद्द्यावरती तोडगा काढावा अशी मी शासनास विनंती करतो. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. माननीय सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधान परिषद नियम 46 अन्वये पुढील प्रमाणे निवेदन करतो. राज्य शासनाने 100 दिवसाच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक 6/5/2025 ते 2/10/2025 या कालावधीत 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र 2047 करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र 2047 विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्टे महाराष्ट्र 2047, मध्यमकालीन उद्दिष्टे महाराष्ट्र 75 व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय 16 गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याचा प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे 4 प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक 18 जून 2025 ते 17 जुलै 2025 या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमाद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र 2047च्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या QR कोड व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यात यावे. सर्व नागरिकांना या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र 2047 बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या QR कोडवरून व्हॉट्सॲप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असं सन्माननीय सर्व सदस्यांना व सन्माननीय सर्व नागरिकांना सरकारच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. आज विधान परिषदेचं अहम भाग्य आहे की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच वेळी सभागृहात आहेत. मग कधी कधी तर आम्हाला मंत्री नसतात म्हणून इतका आरडाओरडा करावा लागतो आणि आज तीनही एकत्र प्रकटलेत त्याबद्दल मी त्यांचं खास मनापासून आभार मानतो. प्रकटतात, देवच प्रकटतात. माणूस तर येतो, देव प्रकटतो. त्यामुळे हे करत असताना मी सरकारचा नेहमीच रिस्पेक्ट करतो आणि आता पुढचा विषय असा आहे की आज सर्व सरन्यायाधीश येत आहेत, त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आपण मांडला आहे आणि एका स्तंभाच्या प्रमुखांचं आज महाराष्ट्र शासन अभिनंदन करते. हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी गौरवशाली आणि ऐतिहासिक आणि सुवर्ण क्षण आहे. पण त्याचबरोबर
आपण देखील एका सर्वोच्च पदावरती या व्यासपीठाच्या बसलेले आहात. या सभागृहात या सभागृहाच्या माध्यमातून या सभागृहाच्या उपसभापती नीलम गोरे यांच्यावरती आम्ही जो अविश्वासाचा नाही त्यांच्या डिस्क्वालिफिकेशनचं पिटिशन आपल्याकडे दिलंय. हे गेले 2.5 वर्ष पिटिशन चालू आहे. नियमाप्रमाणे 90 दिवसात ह्याच्यात निकाल लावला पाहिजे असा नियम सांगतो. मला फक्त जाणून घ्यायचं आहे की याचा स्टेटस रिपोर्ट काय. त्यामुळं आपला जो स्टेटस रिपोर्ट आहे तो देण्यात येईल. रुलिंग मी त्याच्यानंतर देतो आणि पेंडिंग ठेवतो. आता एक घोषणा करतोय मी. सभागृहाची बैठक सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सर्व सन्माननीय सदस्यांना विदित आहेच की महाराष्ट्राचे सुपुत्र आदरणीय न्यायमूर्ती श्री भूषण रामकृष्ण गवई यांची भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा महाराष्ट्र विधानमंडळातर्फे आज दुपारी 2 वाजता मध्यवर्ती सभागृह विधान भवन मुंबई येथे सत्कार आयोजित करण्यात आला आहे. यावेळी आदरणीय सरन्यायाधीश श्री भूषण गवई हे दोन्ही सभागृहाच्या सन्माननीय सदस्यांना भारताची राज्यघटना या विषयावर संबोधित करणार आहेत. सदर कार्यक्रम संपल्यानंतर 30 मिनिटांनी पुन्हा सभागृहाची बैठक भरेल.